पंचमहाभूतांना आणि आपल्या वास्तूला मॅनेज करणं म्हणजे वास्तुशास्त्र. ज्येष्ठ वास्तुतज्ञ, ज्योतिर्विद, सर्वे सर्वा ऑफ आनंदी वास्तू, माननीय श्री अनंत पिंपळकर सर. मुळामध्ये जमिनीवरचं वास्तुशास्त्र वेगळं, आकाशातलं म्हणजे अंतरिक्ष तत्वाचं वेगळं, अधोच्या म्हणजे जमिनी खालचं वेगळं, पातालिक वेगळं, देवांचं वेगळं, राक्षसांचं वेगळं, मानवांचं वेगळं, पाश्चिमात्य वेगळं. मुळामध्ये वास्तुशास्त्राचे 37-38 प्रकार आहेत. त्यामुळे फ्लॅटवाल्यांनी उगाचच वास्तुशास्त्राच्या नादी लागून स्वतःच्या फ्लॅटचं विदूस करून घेऊ नये एवढं मात्र नक्की. वास्तुशास्त्र हे सायन्स की थोतांड? प्रत्येक गोष्टीला तुम्ही चॅलेंज करा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीला पुरावा देऊ शकेल. पण मुळामध्ये आम्हाला कृष्ण समजला नाही, आम्हाला गणपती समजला नाही. कृष्ण म्हणजे हृदय आणि 16,118 म्हणजे नाड्या, आणि त्यातून एक रक्ताची धारा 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 राधा वाहते. तो कृष्ण तुमच्यात पण आहे, तो कृष्ण माझ्यात पण आहे. आपल्या पॉझिटिव्ह विचारांना आणि प्रचंड इच्छाशक्तीने आपण वास्तुदोषाला मात देऊ शकतो का? युगे 28 विटेवरी उभा करकटावरी ठेवून या. मग तो युगे 28 तो पलंगावर का उभा नाही, तो खुर्चीवर का उभा नाही, तो विटेवरच का उभा? कारण त्याच्यातनं हेच सांगितलंय की तुमच्या प्रत्येक घराच्या विटेवरती हा पांडुरंग उभा आहे. मुळामध्ये वास्तुशास्त्र अगदी सोपं तुम्हाला सांगू का? तुम्ही वास्तुतज्ञ व्हाल, एका मिनिटात आपली सगळी वास्तुतज्ञ टीम होऊन जाईल. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. विमल लिमयेंची ही रचना सांगते, मन असो वा घर हे किती मोठं आहे त्याहीपेक्षा त्यात किती आपलेपणा आहे हे जास्त महत्त्वाचं. एखाद्या व्यक्तीच्या संघर्षातून जेव्हा त्याचे अस्तित्व निर्माण होते तेव्हा आयुष्य जगायला एक वेगळाच रुबाब येतो. असेच आहे आजचे रुबाबदार व्यक्तिमत्व. Doctorate in Vastushastra and Astrology with more than 3 medals and 85+ awards and still going strong. 40 years of continuous self-study, self-experimenting and practice of both Vastushastra and Astrology with 68 books that he has authored and more than 1,000+ TV programs and stage shows where he featured. Anandi Vastu, a scientifically proven study with a logical base to it, still remains his bestseller performance. शिर्डीच्या साईबाबांचे परमभक्त, ज्येष्ठ वास्तुतज्ञ, ज्योतिर्विद, सर्वे सर्वा ऑफ आनंदी वास्तू, एक कट्टर हिंदुत्ववादी, बहुआयामी, रोकटोक अशी बहारदार पर्सनॅलिटी, अ फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड टू ऑल ऑफ अस, माननीय श्री अनंत पिंपळकर सर. ओम साईराम. ओम साईराम. साईराम. थँक्यू सो मच सर. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज सोलसम विथ सारिकावरती आलात. खऱ्या अर्थाने आमची दिवाळी सुरू झाली. ओम साईराम. सोलसम सारिकांनी माझी निवड केली त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे, चॅनलचा आभारी. थँक्यू. आणि बिफोर वी बिगिन, खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. नुकताच आनंदी वास्तूनी 1 मिलियन सबस्क्रायबर्स क्रॉस केलेत यूट्यूबवर. सो तुमच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. सो सुरू करूया. नक्की. सर, अलीकडे माणूस खूप भित्रा झालाय. हो. आणि त्याच्या भीतीचा बाजार सुद्धा अनेकांनी मांडलाय. थोडीशी तुमच्या परवानगीने स्फोटक अशी सुरुवात करतेय, कारण तुमच्या तोंडून ऐकायचंय. वास्तुशास्त्र हे सायन्स की थोतांड? सायन्स ही ना, मला सांगा की हिंदू धर्मामध्ये किंवा वेदांमध्ये 8,000 वर्षापूर्वी लिहून ठेवलेल्या गोष्टी ह्या त्या स्थलकाल सापेक्ष परिस्थितीला अनुकूल होत्या, भारतातल्या वातावरणाला अनुकूल होत्या, आणि तशा पद्धतीने त्यांनी या शास्त्रांची रचना केली. सुश्रुतांपासून कणादांपर्यंत आणि विश्वकर्म्यांपासून समरांगण सूत्रधारापर्यंत जर आपण वेगवेगळे धर्मग्रंथ अभ्यासले तर आपल्या प्रत्येक शास्त्रामागं 100% विज्ञान आहे. त्यामुळे त्याला थोतांड कसं म्हणता येईल? याच्यामध्ये काही लोक घुसली आहेत, त्यांनी ते थोतांड आणलं. म्हणजे तुम्ही MBBS शिकता, डॉक्टर आहे तुम्ही, डॉक्टर झाल्यानंतर तुम्ही बरोबर असता, पण काही डॉक्टर मेलेल्या प्रेताला सुद्धा व्हेंटिलेटर लावून ठेवतात. याचा अर्थ MBBS चुकीचं नाही आहे, डॉक्टर चुकीचं आहे. त्याच पद्धतीने वास्तुतज्ञ किंवा ज्योतिषी मंडळी ही चुकीची असतात. शास्त्र हे कधीच चुकीचं नसतं. कालांतराने ह्याच्यामध्ये काही लोक बदल करत गेले आणि त्याच्यामध्ये मग हा जो प्रकार आला की काही स्वार्थी प्रवृत्ती आहेत, जसं की मेडिकल फील्डमध्ये सुद्धा घाबरवलं जातं आणि पैसे काढले जातात, तशाच प्रकारचं या फील्डमध्ये पण केलं जातं.
पण मुळामध्ये हे अजिबात थोतांड नाही. याच्या मागे 100% विज्ञान आहे, निसर्ग आहे, आयुर्वेद आहे आणि तुमच्या शरीर रचनेशी सुसंगतता आहे. त्यामुळं हे 100% थोतांड नाही, हे विज्ञानच आहे. वा. म्हणूनच मी म्हटलं की स्फोटक अशी सुरुवात आहे, पण तुम्ही ते सांगितलं की बरोबर पोचतं. बरोबर. आता वास्तू म्हटलं की दिशा या आल्याच ओघाने. पृथ्वी गोल फिरतीये, हो. सूर्य भ्रमण करतीये. हो. आपल्याकडे वास्तूला किंवा दिशेला एवढं अनन्यसाधारण महत्व आहे, त्या मानाने वेस्टर्न कंट्रीजमध्ये काहीही न पाळता बरं चाललंय की? नाही नाही नाही, चुकीचं सांगताय तुम्ही. वेस्टर्न कंट्रीमध्ये सगळ्यात जास्ती वास्तुशास्त्र पाळलं जातं. खरं? चायनामध्ये त्याला फेंगशुई म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी तुम्ही टॅरो कार्ड ऐकलं असेल, रेकी असेल, या सगळ्या गोष्टी कुठून आमच्याकडनंच तिकडे गेलेल्या आहेत. परदेशामधल्या वास्तू बघा, तुम्ही जुनी चर्च बघा, ब्रिटनमधल्या वास्तू बघा, ह्या सगळ्या ह्या शास्त्राला धरून आहेत. आता वास्तुशास्त्र म्हणजे काय, तर पंचमहाभूतांना आणि आपल्या वास्तूला मॅनेज करणं म्हणजे वास्तुशास्त्र. जे कोकणात एखादं घर आहे तसं तुम्ही जर का जळगावमध्ये बांधायला गेलं तर त्याला तसा अर्थ नाही. म्हणजे त्या त्या स्थलकाल सापेक्ष परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणची रचना केलेली आहे. त्या पद्धतीनं जसं आपलं शास्त्र आहे तसं प्रत्येक शास्त्रामध्ये प्रत्येक ठिकाणच्या विद्वानांनी त्या त्या वास्तूंची रचना त्या त्या पद्धतीने केलेली आहे. त्यामुळं परदेशात सुद्धा वास्तुशास्त्र फेंगशुई, रेकी अशा वेगवेगळ्या माध्यमातून वापरलं जातं. किंबहुना ते जे वापरलं जातं ते आपल्याकडूनच तिकडे गेलेलं आहे. आपल्याकडे तीर्थ पाण्यामध्ये कापूर टाकून दिलं जातं आणि ते तीर्थप्राशन केल्यानंतर ते हृदयापर्यंत पोचतं, आचमन केलं जातं. हे आता तुमचं वॉटर थेरपी सांगतं. जपानमधल्या कुठल्या तरी एका शास्त्रज्ञांनी त्याच्यात शोध लावला की म्हणे पाण्याला सुद्धा मॉलिक्युल्स तयार होतात आणि पाण्यावर संस्कार होतात. मग आमचे 6000 वर्षापूर्वी आम्ही जे पाण्यावरती मंत्र म्हणतोय, अपवित्रो पवित्रो वाम सर्वामस्ताम गतो पिवा यस्मरेत पुंडरीकाक्षम सभायंतर शुची, अभ्यंतर सभायंत्र सबाह्य शुची, म्हणजे पवित्रता निर्माण करण्याचं सामर्थ्य पाण्यामध्ये आहे. नुसतं पाण्यामध्ये नाही तर त्याच्यावरती मंत्र केल्यानंतर त्याचे मॉलिक्युल्स बनतात. हे आमच्या ऋषीमुनींनी काही हजार वर्षांपूर्वी सांगितलं. ते मात्र तिकडून ब्रँड लागून आलं की मात्र आम्हाला पटायला सुरुवात होते. हे मोठं दुर्दैव आहे. हा सगळा भाग आहे, हा विज्ञानाशी संबंधित आहे आणि त्यामुळे निश्चितच हा सगळ्या जगामध्ये वापरला जातो, फक्त प्रत्येक ठिकाणी वेगळं नाही. तुम्ही बघा, आपण आपल्याकडे प्रत्येक गोष्टीची सुरुवात कुठल्या देवतेने करतो तर गणपतीने करतो. आता बरीच लोक म्हणतात की गणपतीचं मुंडकं उडवलं आणि मग ते हत्ती ठेवला, हे पटतं का तुम्हाला? पण मुळामध्ये ही एक रूपकात्मकता आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर आता सुद्धा 2025 मध्ये डोकं एकाचं, शरीर एकाचं, अशा प्रकारची एक शस्त्रक्रिया यशस्वी केलेली आहे. म्हणजे एकाचा ब्रेन डेड आहे, एकाचं शरीर डेड आहे, अशा दोन वेगवेगळ्या शरीरांना एकत्र आणून एक तिसराच माणूस निर्माण केलेला आहे. पूर्वी कर्ण होता जो विना बापाचा जन्माला आला, आता क्लोन बेबी किंवा ह्या गोष्टी कशा आहेत. मग या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर हे सगळं विज्ञान, हे सगळं शास्त्र आमच्याकडे होतं, फक्त त्या लोकांनी त्याला सायन्समध्ये टाकून ॲडॉप्ट केलं आणि आम्ही दगडांवरती हळदी कुंकू वाहत बसलो. खरंय. आमच्या रामाच्या सीतेला पळवून नेण्यासाठी जर विमानाचा वापर केला गेला आणि जर त्या विमानाचा शोध तळपदे बंधूंनी आमच्या भारतात लावला, पण तो मात्र आम्ही म्हणत नाही, तो त्या परदेशातल्या कुठल्या तरी राईट्स बंधूंनी लावला असं आम्ही म्हणतो. पण मुळामध्ये विमान बनवण्याचं शास्त्र हे 3000 वर्षापूर्वी आमच्या वेदांमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे हाच प्रॉब्लेम आहे की आपल्याकडे त्याच्याकडे देवत्वाच्या नजरेने बघितलं जातं आणि त्यांच्याकडे ते शास्त्राच्या नजरेने बघितलं जातं. याला कारण आपली जी संस्कृती आहे ती रीती रिवाज, परंपरा, सहिष्णुता, देवधर्म आणि सगळ्या गोष्टींना घाबरून राहणारी आहे. पण मग त्याच्यामध्ये तोच प्रॉब्लेम होत गेला की नंतर आम्ही सायन्स विसरलो आणि आम्ही फक्त त्या दगडांवरती हळदी कुंकू व्हायला सुरुवात केलं. मूळ सायन्स राहिलं बाजूला आणि नको त्या गोष्टींची जंत्री सुरू झाली. सर, या प्रश्नाचं तुमच्या एवढं परफेक्ट उत्तर कोणी देऊच शकणार नसतं. म्हणजे माझंच इथे इतकं समाधान झालं की दिस इज व्हॉट आय वॉन्टेड टू ब्रिंग फोर्थ, की आपण आपलंच शास्त्र विसरलो आणि कोणीतरी आठवण करून देतंय आपल्याला. आता याच्यामध्ये ब्रँडिंग होतंय रादर. याच्यामध्ये आपल्या सगळ्यात मोठा धर्माचा ड्रॉबॅक काय की आपण सगळ्या देवतांना रूपकात्मक बसवलं. रूपकात्मक म्हणजे ते तुम्हाला आम्हाला रिलेट व्हावेत म्हणून. आता बरेच लोक आम्ही जेव्हा म्हणतो की सत्यनारायणाची पूजा करताना बरीच तरुण पिढी आम्हाला असं म्हणते की तो कृष्ण, त्याला 16,118 बायका, वर त्यांनी राधा ठेवली जिचं लग्न केलं, म्हणजे या भाषेत बोलतात बरं काय, खूप खराब भाषा आहे. आणि शिवाय त्याला बायकाही होत्या. म्हणजे तुम्हाला पटतं का असा आदर्श देव आम्ही मानावा का?
पण मुळामध्ये आम्हाला कृष्ण समजला नाही, आम्हाला गणपती समजला नाही, आम्हाला विष्णू समजला नाही, आम्हाला त्याचे अवतारच समजले नाही. हे सगळे रूपकात्मक आहेत आणि आपण त्याच्या बायका आणि ते हे जे आपल्या समाजात चाललेलं प्रतिबिंबित्व बघतो. मुळामध्ये कृष्ण काय आहे, राधा काय आहे, तर 16,118 बायका म्हणजे काय हो. आता तुम्ही मेडिकल फील्डमध्ये आहात, आयुर्वेदामध्ये ज्या नाड्या आहेत त्या तेवढ्या सांगितल्या गेल्या आणि त्यातून एक रक्ताची धारा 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 राधा वाहते आणि त्या धारेला तो कृष्ण आकृष्ट होतो. कृष्ण म्हणजे हृदय आणि 16,118 म्हणजे नाड्या, राधा म्हणजे रक्ताची धारा. ही सगळी संकल्पना त्याच्यामध्ये. आणि म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी तो कृष्ण तुमच्यात पण आहे, तो कृष्ण माझ्यात पण आहे. हे जेव्हा कळेल तेव्हा त्या 16,118 बायकांची गणित आपल्याला कळतील, गणपतीचं गणित कळेल. वास्तुशास्त्रामध्ये मला सांगा, युगे 28 विटेवर उभा करकटावरी ठेवून या. मग तो युगे 28 तो पलंगावर का उभा नाही, तो खुर्चीवर का उभा नाही, तो विटेवरच का उभा? कारण त्याच्यातनं हेच सांगितलंय की तुमच्या प्रत्येक घराच्या विटेवरती हा पांडुरंग उभा आहे. मग पांडुरंग का उभा आहे, तर तो का आला पृथ्वी तलावर, तर पुंडलिका भेटी परिक्रमा आले. पुंडली काय करत होता, भजन करत होता का तमाशा करत होता? तो भजन करत होता. पण भजन केव्हा करत होता, जेव्हा तो त्याच्या आईबापाचे हातपाय दाबत होता. ते भजन करताना पांडुरंग आल्यानंतर आईबापाला महत्व देऊन त्यानं वीट भिरकावली आणि त्या विटेवर त्याला थांबवला. जोपर्यंत तुमच्या या भारत देशामध्ये किंवा जगामध्ये आईबापांची सेवा घडेल तोपर्यंत तो पांडुरंग त्या विटेवरच उभा राहील. आणि म्हणून तुमच्या घरात जर तुमच्या आई वडिलांची सेवा झाली तर तुमच्या घरातल्या प्रत्येक विटेवर पांडुरंग उभा आहे. त्यासाठी तुम्हाला पंढरपूरला जायचीच गरज नाही. तर अशा प्रकारच्या शिकवणुकी याच्यातनं दिल्या गेलेल्या आहेत. पण त्या सोडल्या बाजूला आणि तिथं दिसलं दगड की घाल हळदी कुंकण ठेव डोकं, ह्याच्यामुळे सगळी गडबड झालेली आहे. पण आता हे तुम्ही इतकं प्रॅक्टिकली जेव्हा समजून सांगताय ना तेव्हा ते करेक्ट पोचतंय. बरोबर सर, दिशांमध्ये साऊथ किंवा साऊथ फेसिंग म्हटलं किंवा ग्रहांमध्ये शनी म्हटला की भल्या भल्यांची बघा आता हा तुम्ही जो म्हणता ना असा का गैरसमज आहे. मुळामध्ये वास्तुशास्त्र अगदी सोपं तुम्हाला सांगू का, तुम्ही वास्तुतज्ञ व्हाल एका मिनिटात, आपली सगळी वास्तुतज्ञ टीम होऊन जाईल. बघा आता दिशा जर बघितल्या आपण तर 10 दिशा आहेत. 10 दिशांमध्ये तुम्ही बोलता बोलता असं म्हणतो की बा आमचे हे ना करतील ती पूर्व. तुम्ही तसं म्हणता, पण मी म्हणतो आमची ही ना करेल ती पूर्व. ह्या शब्दात ना ते पश्चिम का नाही म्हणत, उत्तर का नाही म्हणत, याचाच अर्थ करणार ती पूर्व. म्हणजे पूर्वेकडे जो सूर्य आहे तो डी जीवनसत्व प्रसारित करतो, तो ठराविक प्रकारच्या एनर्जीज माणसामध्ये आणि सृष्टीमध्ये निर्माण करतो. त्यामुळे झाडं हिरवी आहेत आणि त्यामुळे सूर्य ज्याच्या घरामध्ये येतो तो कर्तृत्ववान होतो. अच्छा, पूर्व झाल्यावरती येते पश्चात म्हणजे पश्चिम, शांत होणारी, शिम म्हणजे शांत होणं. आणि म्हणून पश्चिमाभिमुख वास्तू या लक्ष्मीकारक मानल्या गेल्यात, या शांत करणाऱ्या मानल्या गेल्यात. म्हणजे पूर्वेला जर कर्तृत्व मानलंय तर पश्चिमेला शांती सांगितली आहे. क्षीण होणारी दक्षिण, आणि दक्षिणला जर काना लावला तर होतो दक्षिणा. म्हणजे दक्षिण ही तुम्हाला दक्षिणा म्हणजे धनही देते आणि दक्षिण ही तुम्हाला क्षीणही करते. म्हणजे असं समजू नका की पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कुठेही दरवाजे असले तर ठराविक ठिकाणचे शुभ असतात, असं नाही. पूर्वेकडचे दरवाजे सुद्धा विशिष्ट पद्धतीतले भयंकर अशुभ असतात, परंतु त्याचा व्यवस्थित अभ्यास होणं किंवा कळणं गरजेचं असतं. त्यानुसार दक्षिण दिशा जी क्षीणत्व देणारी आहे, त्यामुळे सगळ्यांनी तो ठोकून नियम लावला की दक्षिण दिशा खराब आहे. अजिबात नाही. माझ्या स्वतःच्या घराच्या ऑफिसचे दरवाजे दक्षिणाभिमुख आहेत. नवीन ऑफिसचा जे मी काय घेतो प्रॉपर्टी त्याला दक्षिणेला दरवाजा ठेवतो, म्हणजे ठेवतो विशिष्ट पदार्थ. खूप महत्वाचं आहे. बरोबर. हे झालं करेन ती पूर्व, शांत होणारी पश्चिम, क्षीण होणारी दक्षिण. आता द्या मला माझ्या प्रश्नाचं उत्तर. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणारी उत्तरेला एक तारा आहे, तो आहे ध्रुव तारा, तो आहे आढळ. आणि ध्रुव ताऱ्यासारखं जर तुम्हाला आढळ व्हायचं असेल तर त्यासाठी उत्तर दिशा सांगितली. झाल्या प्रमुख 4 दिशा. समजलं? आता मला सांगा, उपदिशांमध्ये जर आपण गेलो तर आग्नेय, मराठीमध्ये ही जी आपण संस्कृत ह्याच्यामध्ये आग्नेय दिशा सांगितली, आग्नेय शब्दाची फोड केली तर आपल्याला काय मिळतो? अग्नी. मग जर आग्नेयाला अग्नी मिळतो तर तिथं पाणी चालेल का? अच्छा, हा मुद्दा. ठीक आहे. मग निवृत्ती म्हणजे निवृत्त. निवृत्त म्हणजे जो घरातला कर्ता पुरुष असतो त्याला निवृत्त होतो ना. म्हणजे आता जरी तो तरुण असला, त्याचं लग्न झालं, मुलं बाळ झाले की तो कळत नकळत निवृत्तीकडे झुकतो. म्हणून तो निवृत्ती, म्हणून कर्त्याची दिशा नैऋत्य. वायव्य म्हटलं तर वायू आला, हवा आली, आणि वायूला इंग्रजीमध्ये गॅस म्हणतात. म्हणजे सेफ्टी टँक, संडास बाथरूम, त्यासाठी वायू.
आणि ईशान्य या शब्दामध्ये आला ईश्वर. मग ईश्वराच्या ठिकाणी संडास बाथरूम चालेल का? नाही चालणार. म्हणजे या प्रमुख 8 दिशांमध्येच वास्तुशास्त्र लपलंय. क्लिअर. पुढची दिशा ऊर्ध्व, त्याच्या खालची दिशा आधो. जे लोक ऊर्ध्व दिशेला राहतात ते ऊर्ध्व दिशेने प्रगती करतात आणि जे अधो दिशेला राहतात त्यांची अधोगती होते. या दिशांमध्ये 10 दिशांमध्येच वास्तुशास्त्र लपलेलं आहे. पण हा नियम जर तुम्ही फ्लॅटला लावायला गेले तर तिथं तुमचं काम फसलेलं आहे. आता काय होतं, आम्ही जेव्हा व्हिजिटला जातो तेव्हा 12व्या 15व्या 20व्या मजल्यावरती लोक जमिनीचं वास्तुशास्त्र लावतात आणि आग्नेय कोपऱ्यामध्ये हॉल असेल तर तिथं काहीतरी किचन करायला लावतात आणि पार धडाचा विदूस करून टाकतात. छोटंसं किचन असतं, त्याच्यात बेडरूम आणि मोठ्या बेडरूममध्ये छोटंसं बाथरूम. हा सगळा चुकीचा प्रकार आहे. मुळामध्ये जमिनीवरचं वास्तुशास्त्र वेगळं, आकाशातलं म्हणजे अंतरिक्ष तत्वाचं वेगळं, अधोच्या म्हणजे जमिनी खालचं वेगळं, पातालिक वेगळं, देवांचं वेगळं, राक्षसांचं वेगळं, मानवांचं वेगळं, पाश्चिमात्य वेगळं. मुळामध्ये वास्तुशास्त्राचे 37-38 प्रकार आहेत. त्यातला एकच प्रकार आपण दाबून रेटून सगळीकडे वापरतो आणि मग त्या गोष्टी आपल्याला तिथे सापडत नाही आणि मग दुःखी होतो. आणि म्हणून कधी कधी 2+2 लागत नाही आणि मग आय एम सॉरी टू से, पण आमच्या सारख्यांचा म्हणजे आता तुम्ही मला कन्वर्ट करायला सुरुवात केली आहे, पण आमच्या सारख्यांना असं वाटतं की हे खरंच सायन्स आहे का? तर मला सुरुवात झाली आहे असं वाटायला की हे सायन्स आहे, फक्त ते नीट पाळलं जात नाही. बरोबर आहे. आता हेच तुम्हाला एक फार मोठा महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण म्हणतो पूर्वाभिमुख घर, पूर्वाभिमुख घर. आता फ्लॅट सिस्टीम मध्ये 2 घर आहेत. इकडे एक फ्लॅट आहे, इकडे एक फ्लॅट आहे. या घराचं तोंड पश्चिमेला आहे, या घराचं तोंड पूर्वेला आहे. पण हा पश्चिमेला ज्याचं तोंड आहे त्याची पूर्व बाजू अख्खी उघडी आहे. तिकडून ऊन मोठ्या प्रमाणात तिथे सूर्य येतोय. पण हा काय म्हणतो, माझं घर पूर्वाभिमुख आहे. अरे पण तुझ्या पूर्वेच्या घरात सूर्याचा प्रकाश येतच नाहीये उगवत्या, मावळतीचा. म्हणजे त्याच्या घरावरती फ्लॅट सिस्टीम नुसार पश्चिमेचा भार आहे आणि याचं जरी पश्चिमाभिमुख घर असलं तरी याला पूर्वेचा भार आहे. आता याचा दरवाजा असतो इकडे उत्तरेला तोंड करून आणि दक्षिण अख्खी ओपन असते, याचा अर्थ त्याला दक्षिणेचा भार आहे. आता फ्लॅटचं वास्तुशास्त्र आणि जमिनीचं वास्तुशास्त्र हा मेजर फरक आहे. त्यामुळे फ्लॅटवाल्यांनी उगाचच वास्तुशास्त्राच्या नादी लागून स्वतःच्या फ्लॅटचं विदूस करून घेऊ नये एवढं मात्र नक्की. याला कारण तुम्हाला सांगू का, अर्धवट वास्तुतज्ञ. अगदी माझी पुस्तकं वाचून असंख्य मंडळी वास्तुतज्ञ झाली आहेत. आता मला सांगा, गुरु हे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान देतो का? तो थोडं तरी स्वतःकडे ठेवतो ना. तर ते कुठेतरी 20व्या मजल्यावरती अशी तोडफोड करणं, पार इकडचं तिकडं तिकडचं इकडं, याच्यातनं सगळा विश्वास गेलाय. जे तुम्ही म्हणता की आमचा विश्वास नाही थोतांडे, हे त्यामुळं कारण चुकीच्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं जातं. आणि सर याच ओघाने मी हे ऍड करू इच्छिते की सोशल मीडियावर आता सध्या वास्तुतज्ञ आणि भविष्यकारांचा इतका पूर आलाय की माझ्यासारखी लोक सुद्धा विचार करतायत की कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे. तुम्ही काय म्हणतो की तुम्ही जेव्हा कोणाचं ऐकता तेव्हा तुम्ही त्यांचे चेहरे बघा. म्हणजे मी म्हणत नाही की देखणेच पाहिजे, त्यांची वय बघा. तुम्ही 17-18 वर्षाचा पोरग ज्याला स्वतःचाच अभ्यास नाही, तो जर का प्रदीर्घ शास्त्र सांगत असेल तर त्याच्यावरती विश्वास तरी कसा ठेवा? म्हणजे मला आता आश्चर्य वाटेल, मला कोणीतरी आता मी एक रील पाठवली, म्हणे हा उपाय खरा आहे का? तर उपाय काय? तर म्हणे बँकेच्या कॅशियरच्या पायाखालची माती आणून घरात ठेवली पैशाच्या कपाटात तर पैसे वाढतात. मग कॅशियर का भिकारी लोकांच्या नोटा मोजतोय? मला तसं नाही म्हणायचंय. मग तो का नाही अब्जाधीश? म्हणजे मग कोणी म्हणतं रबर बँड आणून लावा, कोणी काय म्हणतं बँकेतली माती आणा. मग बँका काय बुडत नाहीत का? नाही, असल्या काही गोष्टी ढकलल्या आहेत ना या लोकांनी. आरती करू नका म्हणे लक्ष्मीची, म्हणजे काहीच्या काही. आणि ते इतकं पसरतं मोठ्या प्रमाणामध्ये, तर ते लोकच आम्हाला विचारतात, अहो ते काय खरंच लक्ष्मी निघून जाते का? आता ती लक्ष्मी यायला निघून जायला ती काय आपल्यासारखी स्त्री पुरुष आहे का? ती ऊर्जा आहे, ती अशी कशी जाईल? त्यासाठी तुमची नीतिमत्ता साफ असायला पाहिजे, तुमचं कर्तृत्व पाहिजे. तुम्ही घरात झोपून राहिला म्हणाल लक्ष्मी येईल पूजा करून, तर ती येते का? असं काही नाहीये. सॉरी, हा प्रॉब्लेम का आहे मी सांगते तुम्हाला की आपल्याकडे मराठीत एक म्हण आहे, अर्ध्या हळकुंडानी पिवळं झालं. तो तर आहे, पण ऐकणारे फार म्हणजे वेडेच आहेत असं माझं म्हणणं आहे. ऐकावं. आता मी माझ्या जागी येऊन 1 मिनिट विचार करा की गुगल वरती इतकं ज्ञान आहे, इतकं चुकीचं बरोबर सांगणारे लोक आहेत, त्याचे विद्यार्थी तुम्हाला सुद्धा त्रास देतात खूप. पण आम्ही राईट कोण रॉंग कोण हे कसं ओळखायचं? हे बघा, साधं सिंपल गोष्ट आहे. लॉजिक असतात आणि त्याला प्रमाण असतं. तुम्हाला कोणताही ऑथेंटिक व्यक्ती हा उठून काही सांगत नाही. जसे डॉक्टर मंडळी ही प्रॉपर औषधं देतात, डिस्क्रिप्ट ही प्रॉपर असतात, पण वैदू उचलतो आणि काही देतो, त्याला काही प्रमाण आहे का? नाही. मग जो वास्तूवाला, जो ज्योतिषी तुम्हाला धर्मशास्त्राचं प्रमाण देऊन सांगतो तर तो खरा माना. मग तुम्ही त्याला विचारलं पाहिजे की हे प्रमाण आहे, हे खरं कसं? याला कुठला धर्माचा आधार आहे का? पुस्तकाचा आधार आहे का?
हो. दाखवावं. आता तुम्ही माझे जर कार्यक्रम बघाल, माझे 5-6 हजारपेक्षा जास्त व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती माझ्या, तर त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला तुम्ही चॅलेंज करा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीला पुरावा देऊ शकेन. कारण मुळात माझ्याकडेच एवढी मोठी ग्रंथसंपदा आहे, प्रत्येकाचा अभ्यास करून, आणि नुसताच अभ्यास केला नाहीये तर त्या स्वतःवर टाकल्यात आणि मग त्या आणल्यात. म्हणजे कोणी म्हणेल ईशान्येला संडास असेल तर असं होतं, मग मला काय अनुभव आहे, मग मी स्वतःच्या घरात ईशान्येला संडास करून पाहिला, नैऋत्येला टाकी करून पाहिली, आणि आमचे फार वाईट परिणाम मी स्वतः भोगले. शेवटी माझी पत्नी मला म्हणायला लागली की आता तुमचं एक्सपेरिमेंट बंद करा, कारण आम्हाला त्याचे व्यक्तिगत खूप नुकसान झाले, खूप त्रास झाले. म्हणजे ईशान्येला सेफ्टी टँक होता, अक्षरशः म्हणजे खराब त्रास झाला. त्याच्यानंतर नैऋत्येला सेफ्टी टँक केल्यानंतर माझ्या वडिलांना पॅरालिसिस झाला, आईला पॅरालिसिस झाला, मला प्रचंड त्रास झाला. म्हणजे या गोष्टी आहेत, आणि म्हणून स्वतः प्रत्येक गोष्टीवरती करून, त्याच्यावर उपचार करून आणि त्या बंद करून, अशा तिन्हीचं कॅल्क्युलेशन काढून मग ते पुस्तक लिहिलं, ते म्हणजे आनंदी वस्ती. अगदी. आणि त्यामुळे मला जर कोणी त्याच्यावरती एक मला गोष्ट ऐकली होती की 8वी-9वीत असताना, की त्या महात्म्यांकडे एक बाई जाते आणि त्या मुलाला ती म्हणते की हा मुलगा फार गुळ खातो म्हणे, गुळ. तर ते महात्मा म्हणतात की ठीक आहे 4 दिवसांनी या. 4 दिवसांनी ती परत जाते, ते म्हणते 10 दिवसांनी या, परत 15 दिवसांनी या. असं करत करत त्या बाईला, त्या बाळाला घेऊन यायला ते जवळजवळ 2-3 महिने लावतात. आणि 2-3 महिने लावल्यानंतर ते बाळ त्यांच्याकडे येतं, ते त्याच्या डोक्यावर हात फिरवतात, बाळा गुळ खाऊ नको बरं का. आता ती बाई वैतागते, ती म्हणते हे सांगायला तुम्ही 3 महिने लावले. तो म्हणे हो, म्हणे आधी मला गुळ खायची खूप सवय होती, ती मी पहिली बंद केली, आणि मग मी त्याला सांगितलं. तशाच पद्धतीने जोपर्यंत तुम्ही स्वतः मरत नाही तोपर्यंत स्वर्ग कसा दिसतो. म्हणून आधी मी स्वतः ते सगळे प्रयोग आपल्या स्वतःवरती केले, त्याचं पुस्तक लिहिलं, ते लोकांपुढे आणलं, आणि मग शास्त्राची प्रमाणता सिद्ध झालेली आहे. ऍब्सोल्युटली. सो इन शॉर्ट, अभ्यासू आणि एक्सपिरियन्स्ड व्यक्तीचं ऐकावं, बरोबर, उठसूट ज्याचं त्याचं ऐकू नये, विचेवर फील्ड, आयुष्यातलं कुठलंही फील्ड असो. दिशा जेवढी महत्वाची असते तेवढंच अजून कशाला तुम्ही महत्व द्याल, म्हणजे त्या वास्तूमध्ये राहणाऱ्यांच्या सुख समृद्धीसाठी? नीतिमत्तेला, प्रवृत्तीला, स्वभावाला. आमचं एकच आहे की आम्ही निसर्गाकडनं शिकलं पाहिजे. ठीक आहे, एवढी मोठी पृथ्वी आहे, याचं वजन वाढलेलं नाही आहे. का नाही वाढलं? कारण इथलंच इथं वापरलं. काय होतं, पाऊस पडतो, जमिनीवर साठतो, धूप होते, ढग होतो, परत पाऊस पडतो. म्हणजे इथलंच इथं तुमच्या वाट्याला येतं. म्हणजे तुमची कर्मच तुमच्या बऱ्या वाईटाला कारणीभूत ठरतं. तुमची नीतिमत्ता साफ नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे घर जर बांधलं आणि तुम्ही व्याजाचे धंदे करून लोकांच्या मानामुंड्या पिरगाळल्या असतील, तर ती वास्तू तुम्हाला पंचमहाभूताच्या माध्यमातून साथ जरूर देईल, पण इथे कर्मविपाक सिद्धांत येतो. अगदी. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राला कर्मविपाक सिद्धांत जोडलेला आहे. तसं नसतं तर अमिताभ बच्चन जेव्हा जन्माला आला, अंबानी जेव्हा जन्माला आले, त्यावेळेस असंख्य बाळं जन्माला आली. प्रत्येकाची कुंडली एक आहे, परंतु प्रत्येकाचं भविष्य एक नाहीये, पण प्रत्येकाचे योग एकसारखे आहेत. म्हणजे याचं लग्न होतं जया बहादुरीशी, तर त्याचं आणखीन कोणाशी. याला धनलाभाचा योग असतो, तर ज्योतिषी तो सांगतो की याला धनलाभाचा योग आहे, पण झोपडपट्टीत त्याला कुठेतरी घबाड सापडतं 10-20 हजाराचं, आणि अंबानींना करोडोचं. म्हणजे योग ज्योतिष सांगतो, कर्म वाचू शकत नाही, आणि सगळ्या गोष्टी या कर्मावर आणि नीतिमत्तेवर अवलंबून. तुम्ही जोपर्यंत दुसऱ्याच्या दुःखात स्वतः दुःखी होत नाही, पण दुसऱ्याचं सुख पाहून जर तुम्ही दुःखी होत असाल आणि दुसऱ्याच्या कल्याणाची भावनाच तुमच्या मनात नसेल, काही उपयोग नाही. देवधर्म करून उपयोग नाही. वास्तुशास्त्र बीचं सगळं तेल लावत गेलं, काही अर्थ नाही त्याला. अगदी लाख मोलाचं, अगदी लाख मोलाचं. म्हणजे टाळ्या पडतील ह्याच्यावरती. सर, पण ओघानी आपण परत ह्याच्यावरच की गतजन्माच्या कर्मांचा रिपेअर करायचा एखादा फुलप्रूफ मार्ग सांगा. नाही, असं काही मार्ग बिर्ग नसतो. लक्षात घ्या, कर्म हा भोगूनच संपवावं लागतं. म्हणजे वासुदेव आणि देवकीच्या पोटी कृष्णाचा जन्म झाला, आणि 14 वर्ष त्यांना मुक्त केलं नाही कंसाच्या ताब्यातून. आता जेव्हा 14 वर्षाचा झाला, मग त्यांनी कंसाचा वध केला आणि त्यांनी मुक्त केलं, तेव्हा त्याच्या आईने त्याला विचारलं की अरे बाळा, तू करू शकत होता मला मुक्त, तू तर साक्षात परमेश्वर. तो म्हणला गेल्या जन्मातली तू काही आहेस, त्या जन्मात तुम्हाला 14 वर्ष वनवासाला पाठवलं, म्हणून तुला या जन्मामध्ये जेलमध्ये काढावे लागले. तर ही कर्म देवांना चुकली नाही. रामाला वनवास चुकला नाही, लवकुशाला बेवारशी हिंडावं लागलं, येशू ख्रिस्ताला सुद्धा ठोकलं गेलं. प्रत्येक धर्मातल्या साधू संतांच्या मागं काही ना काहीतरी पीडा होत्या. याचा अर्थ ते वाईट आहेत किंवा त्यांना कुठे गेला देव असं नाही म्हणू शकत. प्रत्येक जण कर्म घेऊन येतो, तो त्याचं काम करतो, आणि त्या कर्मांची भोगूनच संपवण्याची क्षमता असते.
त्यामुळं कर्म एखादा बघा आयुष्यभर ॲक्टिंग क्षेत्रामध्ये असतो आणि एखादा कुठला तरी फालतू रील्सर एकदम मोठा होऊन जातो. खरं हे नशीब आहे, हे त्याचं कर्म आहे. आणि हे कुठं ना कुठे आणि हे सगळं आपल्याला पूर्वजन्माचं कर्म हे कुंडलीमध्ये दिसतं. याला पूर्वजन्म म्हणतात. हा, त्याला परिमार्जन आहे का? तर नाही आहे. मग त्याला काय आहे? तर त्याला असे काही उपाय आहेत की ते तुम्हाला भोगण्यासाठीचं सामर्थ्य प्राप्त होतं. बाकी त्याच्यातनं सुटका अजिबात नाही. त्यामुळं मागच्या जन्माचं जाऊ दे, ते तर झालं आपल्या हातून. पण या जन्मात इथून पुढे हा जर कार्यक्रम ऐकताय तर इथून पुढचं कर्म तरी सगळ्या आपल्या दर्शकांनी चांगलं ठेवलं पाहिजे, नाही तर ते वाटेला येणार. बघा, सायन्स म्हणता तुम्ही कॉम्प्युटर घेता, लॅपटॉप घेता, लॅपटॉपमध्ये येतानाच इनबिल्ट 50% येतं ना. का सगळं भरता तुम्ही? नाही भरत. मग तुम्हाला जे सॉफ्टवेअर पाहिजे तुम्ही भरता. एडिटर असतील तर ते त्यांचं सॉफ्टवेअर भरतात. DTP वाला DTP भरतो, माझ्यासारखा ॲस्ट्रोलॉजीचं भरतो. म्हणजे 50% कर्म, 50% या जन्मीचं मारायचं, असं होतं ते कॉम्प्युटर त्या. मग हे करताना त्यात व्हायरस घुसतो. मग तो व्हायरससाठी अँटीव्हायरस म्हणजे नामस्मरण, ध्यानधारणा, देवाची पूजा आणि चांगलं वागणं. नाहीतर तुम्ही खूप देवाची पूजा करताय आणि घरातल्या सोन्याचा जर छळ करताय किंवा सासूला उपाशी मारताय, काय ते अँटी म्हणजे ते काय सपोर्टिव्ह नाही आहेत काही गोष्टी. कर्म हा फार महत्वाचा मुद्दा आहे याच्यात. पण हे कितपत खरं आहे की नियती जेवढं दुःख देते तेवढा तुमचा प्रारब्धाचा दोष कमी होतो? 100% बरोबर. हाच मुद्दा आहे याच्यावर. हाच मुद्दा आहे. म्हणजे माझ्याकडे ज्योतिषाची प्रॅक्टिस करताना असे मी खूप सारे अनुभव बघितले की दुर्दैव कशाला म्हणतात, असे असंख्य उदाहरणं बघितली. एखादं उदाहरण म्हणजे धीमी एक उदाहरण देतो. त्या मुलीचं नाव होतं पौर्णिमा. मी तिला पौर्णिमेची अमावस्या असं नाव ठेवलं होतं. ती मुलगी जन्माला आली आणि तिचे आईबाप मृत पावले. शेतकरी कुटुंबातली मुलगी. मग तिच्या मामाने तिचा सांभाळ केला, लहान बाळ. आणि मामीने छळ केला, घरात कामाला लावले आणि जड झाली म्हणून तिला 14-15 वर्षी तिचं लग्न लावून दिलं एका ड्रायव्हर बरोबर. मामीकडे खूप हाल काढले. नवरा सुदैवाने चांगला मिळाला. ती 13-14 वर्षाची असेल आणि खूप प्रेम तिच्यावरती करताना तिला दिवस गेले. आणि मग ज्यावेळेस चेकिंग करतात 5व्या-6व्या महिन्यात, खेडेगावातलं हे यवतमाळ भागातलं, तर त्या बाईला कळलं की तिला एड्स झालाय. आता एड्स का झालाय? तर तो तिच्या पतीला झालाय. मग तिला ते परत टांगती तलवार की बाळाला पण झाला का? सुदैवाने ते बाळ जन्माला आल्यानंतर मुलगा झाला. मुलाला मात्र एड्स नव्हता. आता काय चमत्कार माहीत नाही, पण तिला HIV झाला, तिच्या नवऱ्याला. आता मूल जन्माला यायच्या म्हणजे आलं इकडे मूल जन्माला आणि काहीतरी 15-20 दिवसात तिचा नवरा पण मेला. आता परत ती एकटीच पडली. आता तिने कसं बसं करून त्या मुलाला धुणं भांडी करून वाढवायला सुरुवात केली आणि ते बाळ 5-6 वर्ष झाल्यानंतर त्याचे हातपाय काम बंद झाले करायचे. मग काय झालं तर त्याच्या शरीरामध्ये अशा प्रकारचा एक काहीतरी आजार झाला की पायापासून त्याचे मसल्स सुकत जातात आणि तो 15-20 वर्षी मरणार. आणि नेमकं प्रॉब्लेम बघा असं झाला की तिला कळलं की हे मुलं आता मरणार आहे 10-15 वर्षांनी. त्याच्यासाठी ती जगतीये, काहीतरी कामधंदा करते आणि आता नुकतीच 10-15 दिवसापूर्वी ती गेली असं मला कळलं. मग आता ही कर्माचं काय आहे उदाहरण? किती वाईट कर्म आहे. मग आता यात कर्म तिचं वाईट, तिच्या आईबापाचं वाईट, मामाचं वाईट, का जे मूल जे मरणार आहे आता अजून 5-7 वर्षांनी त्याचं वाईट? त्याला उत्तर नाही आहेत तुम्हाला सांग. आणि मी श्रीमंतांची कुत्री पाहिली आहेत. कुत्री AC मध्ये झोपतात, त्यांना खाऊ देतात 20-30 हजाराचा खाऊ. त्यांचे डॉक्टर त्यांना आंघोळीला 5-5 हजार लागतात आणि माणसं कुत्र्यासारखी मरतात. हे त्या कुत्र्याचं कर्म आहे, लक्षात घ्या. खरं, हे त्या माणसांचं कर्म कुत्र्यासारखं आहे. म्हणून कुत्र्यासारखं जगायचं असेल तशा आणि चांगलं कर्म करून माणसासारखं जगायचं असेल तर कर्म हा एकमेव मार्ग आहे याच्यावरती. सुपर सिरियसली. म्हणजे आय एम एन्जॉईंग दिस पॉडकास्ट मोर दॅन यू आर एन्जॉईंग. वास्तू आनंदी म्हणून त्यातली माणसं आनंदी, का माणसं आनंदी म्हणून ती वास्तू? म्हणजे विचारायचा रोग सांगते. आपल्या पॉझिटिव्ह विचारांना आणि प्रचंड इच्छाशक्तीने आपण वास्तू दोषाला मात देऊ शकतो का? बघा, वास्तू दोष आणि कर्म आणि आनंदी राहणे या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी. मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो, मी तुम्हाला पटेल. इथे आपण झाडं दिसत आहेत आपल्याला, ही झाडं आहे ती मागं. हे झाड आपण इथे लावू आणि सेम झाड आपण बाहेर लावू गार्डन मध्ये. आता तुम्हीच मला सांगा, 10-15 दिवसानंतर तुम्ही जेव्हा याल, दोन्हीला आपण सेम पाणी घालू, हे झाड जगेल का बाहेरचं झाड जगेल? तुम्हीच मला सांगा. बाहेरचं. का? ऊन मिळतं, बरोबर आहे. त्याला पंचमहाभ होतात. पंचमहाभ ना, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या गोष्टी मिळतात म्हणून ते वाढतं, जगतं, फळतं, फुलतं. हे नाही मिळत, याला मिळत नाही म्हणून. सेम कोकणामध्ये माणसाला झाड म्हणतात. अच्छा. कोकणामध्ये एखाद्या माणसाला जर भूत लागला तर तो संशोधनाचा विषय, झाडाला सोड, झाडाला सोड असं म्हणतात.
माणूस एक प्रकारचं झाडच आहे असं म्हटलं जातं. आणि जसं त्या झाडाला त्या घरामध्ये पंचमहाभूत मिळाल्यानंतर ते सिकुडतं, तसंच हे झाड सुद्धा पंचमहाभूत जर नीट मिळाली नाही तर सिकुडतं. पण जर आपलं सुकलो तर आपण कुठेतरी मंदिरात जातो, कुठेतरी मित्रमैत्रिणींकडे जातो, आपण फिरून येतो, काहीतरी खातो, कपडे लत्ते घालतो, स्प्रे मारतो, आपण छान दिसायचा प्रयत्न करतो आणि भक्ती करून किंवा आपण आनंद मिळवायचा प्रयत्न करतो आपल्या मार्गाने. पण त्या झाडाला बाहेर नाही ना जात आहेत. मग जर त्या झाडावर परिणाम होतो तर मग आपल्यावर का नाही होत? 100%. बरोबर आहे. आता तुम्ही फार पॉझिटिव्ह आहे, तुम्ही फार आनंदी आहेत, पण तुम्हाला जेलमध्ये ठेवतो, 7-8 महिने जेलमध्ये सगळ्या सुविधा देतो 5 स्टार सारख्या, पण बाहेर यायचं नाही. तुम्ही म्हणाल मी झोपडपट्टीत राहते पण मला बाहेर काढा. खरंय. म्हणजे कितीही सुविधा असल्या, परदेशात तुम्हाला सोन्याच्या बेडवर जरी झोपवलं तरी सुद्धा ती पंचमहाभूत तुमच्यावर परिणाम करतात. आणि म्हणून वास्तू आनंदी तर माणूस आनंदी. माणूस आनंदी, हा तुम्ही तिथे पॉझिटिव्ह राहू शकता, पण किती राहू शकता याला पण मर्यादा आहे. आणि या सगळ्या एकमेकांना पूरक गोष्टी. आलं लक्षात? म्हणून तुम्ही सफरचंदाचं झाड जळगावात लावायला गेले तर लागणार नाही. त्या एनर्जीज त्या ठिकाणी तुम्हाला काम करतात. 100. आणि तुम्ही जी एनर्जी काम करता ती तुमच्या प्रत्येक विटेवरती बाउन्स होतीये. त्यामुळे तिचं आणि तुमचं नातं आहे. तुमची चंद्रमौळी झोपडी जरी असली ना तरी ती तुम्हाला गोड वाटते. तुम्हाला फार ताज हॉटेलमध्ये महिनाभर ठेवलं ना, तुम्ही चांगल्या मोठ्या कंट्रीमध्ये जाऊन राहा, तुम्ही परत तुमच्या घरी येता. बरे घर आपलं गळ का असू द्या, पण आपल्या घरात आपलं जे सुख असतं ते कुठंच मिळत नाही. कारण त्याची कनेक्टिव्हिटी होते आपली. कारण वास आहे तो आपल्या अंगाला आणि तो निवास आहे. निवास आणि वास. तुमचा वास हा मला नाहीये, माझा वास ह्याला नाही, याचा वास त्याला नाही, त्याचा वास त्याला नाही. तसं असतं सगळ्यांचा वास एक. तर पोलिसांच्या कुत्र्यांनी सगळ्यांना धरलं असतं. चोरी झाल्यानंतर कुत्रा 1000 किलोमीटरचा गुन्हेगार शोधतं ना, कारण त्याच्याकडे ती शक्ती आहे. याचाच अर्थ प्रत्येकाला वास आहे आणि हा वास या भिंतींच्या वासाला कनेक्ट करणं म्हणजे निवास. आणि असा वास आणि निवास कनेक्ट झाला की मग जो सुवास तयार होतो तो म्हणजे आपला आत्मानंद आणि सुख. म्हणजे अलीकडे आपण वेगळ्या भाषेत म्हणायचं तर एखाद्या ठिकाणी गेलं किंवा एखाद्याच्या घरी गेलं की आपण म्हणतो खूप पॉझिटिव्ह वाइब. अगदी बरोबर. छान वाटतं. खरंच आहे. ते याच्या ऑरा तयार होतो ना. तुम्ही मला सांगा की तुम्ही आळंदीला कधी गेलात तर तिथं जे लहान लहान मुलं भजन भक्ती करतात, नामस्मरण करतात, किंवा तुम्ही हरे रामा हरे कृष्णवाले बघा, त्यांच्यावर एक सात्विक तेज दिसतं, त्यांचा एक ऑरा दिसतो तुम्हाला. मग चित्रपटामध्ये आपण गुंड पाहताना तसा गुंडच दाखवला जातो, तो सात्विक नाही दिसत. म्हणजे माणूस जसा विचार करतो तसा दिसतो. मी तुम्हाला ऍज अ ज्योतिषी म्हणून 100 लोकात पोलीस उभा करा, मी सांगतो हा पोलीस. 100 लोकात मला तुम्ही एखादी नर्स उभी करा, मी सांगेन ही नर्स. म्हणजे ज्योतिषांचं जे मुखमुद्रा शास्त्र आहे त्यानुसार माणसाच्या स्ट्रक्चरवरनं, त्याच्या वागण्यावरनं त्याच्यावरती तसा इम्पॅक्ट पडतो. म्हणजे तुम्ही साधीशी उदाहरण सांगतो की सारेगमप सारखे कार्यक्रम असतात, डान्स, काय ते डान्स इंडिया डान्स वगैरे, आणि त्याच्यामध्ये अक्षरशः झोपडपट्टीतली मुलं येतात. ती जेव्हा येतात तेव्हा ती अत्यंत घाणेरडी दिसतात, पण जेव्हा ते जिंकून जातात त्यानंतर कालांतराने 4-6 महिने बघा त्यांच्या चेहऱ्यावर तेज येतं. म्हणजे कशाचं तेज येतं? पैशाचं येतं, खाण्यापिण्याचं येतं, उठण्या बसण्याचं येतं, बरोबर राहणाऱ्यांचं येतं, म्हणून चांगल्या लोकांबरोबर राहिलं. म्हणजे एखाद्या गुंडाला जर तुम्ही तिकडं आळंदीत जरी ठेवलं, भजन कीर्तन करायला लावलं, तर त्याच्या चेहऱ्यावर पण ते तेज येणार आहे. आणि म्हणून तुमच्या वास्तू सातत्यानं पवित्रता आणि सातत्यानं सकारात्मक विचार असतील तर तुमच्या चेहऱ्यावर पण तेच तेज यायला सुरुवात होतं. आणि म्हणून संगतीचा परिणाम. बरोबर आहे, अगदी बरोबर. हो. सर्वसाधारण मुलं लहानपणी बोलायला सुरुवात करतात तेव्हा आई किंवा बाबांनी सुरुवात करतात. तुम्ही सुरुवात केली साईबाबांनी. हो. साईबाबांचा आशीर्वाद तुम्हाला लाभलाय. खरंच आहे. म्हणजे नेमकं काय? आता काय, हा फार मोठा गमतीचा विषय आहे की माझ्या आईला, म्हणजे मला आधीचे 3 भाऊ आहेत. 3 भाऊ माझ्यापेक्षा खूपच मोठे आहेत. म्हणजे माझ्या आधीचा भाऊ माझ्यापेक्षा 13 वर्षांनी मोठा आहे. तर असं झालं की माझे वडील शिक्षक होते, आई पण शिक्षिका काही काळ होती. आणि 3 मुलं झाल्यानंतर आईनी फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलं. या गोष्टीला 13 वर्ष झाली. आणि 13 वर्षानंतर हे शिर्डीला गेले होते. आणि तिकडे जाऊन आल्यानंतर, म्हणजे हा किस्सा त्याच्यानंतर 6-7 महिन्यांना तिच्या लक्षात आलेला आहे की पोट दुखतंय. आणि मग दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ते म्हणले गरोदर आहे तुम्ही. ते म्हणले शक्यच नाही, कारण ते गोडबोले म्हणून आमच्या इथं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, कमलाबाई गोडबोले. त्या म्हणले अहो तुम्हीच ऑपरेशन केले. नाही म्हणजे तुम्ही गरोदर आहे 7 महिन्याची. म्हणजे कसं शक्य आहे? नाही म्हणे. मग त्यात आई शिक्षिका, वडील शिक्षिका असल्यामुळे त्यांना तेवढं वाटलं की पहिला मुलगा एवढा मोठा आहे, 15, 16, 18 वर्षाचा,
तर मग आता नको आहे आपल्याला. तर ते म्हणजे नाही आता नाही हे करता येणार नाही. आणि मग राहिलं आणि मग तो जन्म झाला आणि मग आनंद झाला म्हणून माझं नाव आनंद ठेवलं. तर ते कुठेतरी साई भक्तीची कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये. हो, पण लहानपणी आनंदला शुभ बोलणाऱ्या का म्हणायचे? कारण काय माहितीये का, म्हणजे माझ्याकडे बरं का आता बरेच लोक म्हणतात की बाबा मला काहीतरी प्रसन्न आहे, साईबाबा माझ्याशी बोलतात, माझ्याकडे वाचसिद्धी वगैरे. मला ह्या गोष्टी का पटत नाहीत. ह्या गोष्टीने निसर्गता येतात असं मला वाटतं. ओके. म्हणजे अगदी एखादा मोठा संत सुद्धा लोकांच्या चिठ्ठीवर लिहितो, ते पण त्यालाही माहित नसतं की त्याला ते कुठनं येतं, पण ते येतं. आता हा संशोधनाचा विषय. अल्बर्ट आईन्स्टाईनच्या डोक्याचा एवढासाच हिस्सा काम करत होता, तरी तो जगात होता. आणि त्याच्यात आपला तर हिस्सा मायनस मध्ये काम करतो. म्हणजे परमेश्वराने कुठेतरी, म्हणजे मी असं पण ऐकलंय की कुठेतरी एक ऍक्सिडेंट झाला आणि त्याला भविष्य दिसायला लागले लोकांची, किंवा भूतकाळ दिसायला लागले लोकांचे, किंवा अशा घटना पण आहेत. म्हणजे मेंदूची ही जटिल रचना ही आजपर्यंत कोणालाच कळलेली नाही. ही फक्त माऊलींना कळली होती, ज्ञानेश्वर माऊलींना. त्याच्यावरती ज्ञानेश्वरीमध्ये विवेचन आहे. तर मला म्हणायचं असं होतं की ज्यावेळेस माझा जन्म झाल्यानंतर जसं बोलायला यायला लागलं ना, तेव्हा मी चांगलं बोलत नव्हतो. म्हणजे मी वाड्यात राहत होतो पुण्यामध्ये, तर कोणी आजारी पडलं म्हणून त्यांना दवाखान्यात नेलं तर मग मी त्यांना टाटा करून म्हणतोय की आता काही परत तुम्ही येणार नाहीये. अरे बापरे. किंवा एका मुलीचं लग्न ठरलं म्हणून सांगायला त्या काकू आल्यात आणि त्यांना मी म्हणतो हिचं कसं लग्न, ही पळून जाणार आहे. किंवा एखादी गरोदर स्त्री त्या ठिकाणी आली आणि तू कशाचं घेऊन फिरत बसली, ते तर मरणार आहे. तर अशा प्रकारचं अत्यंत अशुभ गोष्टीचं आम्ही बडबड करायचो. आणि त्याचा परिणाम काय झाला की मी आलो की लोक दरवाजे बंद करायला लागले. किंवा मी नातेवाईकांकडे गेलो तरी माझ्या आईला माझ्या तोंडावर सांगायचे तू ये, याला आणू नको. अरे बापरे. म्हणजे आईला फार वाईट वाटायचं की मग म्हणायचं मी कसं बोलतो मला काही कळत नाही. मग ती म्हणते अरे तू असं फटकन का बोलतो, नको ना बोलू असं. मला काही कळत नाही, मी पटकन बोलून जातो. बरं लहान मुलं आहे ना ते, त्याला तुम्ही काय मारणार का झोडणार, अशा पद्धतीने तिला वाटायचं. पण मग तिने मला खूप समजून सांगितलं. त्याच्यानंतर मला म्हणजे साई भक्ती वगैरे या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि हळूहळू पॉझिटिव्ह बोल म्हणून सांगितलं. तरी पण मी निगेटिव्ह बोलत होतो बराच काळ. तर मग एक 17-18 वर्षानंतर वयाच्या मग पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात झाली आणि त्याला मग चांगला फरक पडला. त्यामुळे लोक म्हणायचे शुभ बोल. या अशा गोष्टींचा जोवर प्रत्येक व्यक्ती आपापला अनुभव जोवर घेत नाही तोवर ह्याच्यावर विश्वास बरं त्याला योगायोग कसा म्हणावा ना, एक योगायोग होऊ शकतो. बरं ते कसं यायचं ते मलाही कळायचं नाही, आजही कळत नाही. मग यालाच वाचासिद्धी म्हणतात ना. हा तो तुम्ही दिलेलं नाव आहे, पण मला असं वाटतं हे कुठेतरी पूर्वकर्माशी संबंधित अगदी कुठेतरी. कारण हे पॉसिबल, कारण तुम्ही जेव्हा मला पत्रिका दाखवता ना, बऱ्याचदा आता माझ्याकडे तुम्ही बघाल तर एप्रिल 2025 पर्यंत बुकिंग फुल आहे. आता ते बघताना मला आहे ना, मी बघतो हे, पण मी सांगतो ते त्याला आधारित सांगतच नाही. ते माझ्या डोक्यात जे येतं ते मी टाकत जातो. अर्थात ते चुकीचं नसतं आणि तशा घटना घडतातच ना. बरं आज मी किती 30-35 वर्ष समजा प्रॅक्टिस, मी 15 वर्षापासून वयाची प्रॅक्टिस करतोय. अगदी ॲथॉराइज प्रॅक्टिस जेव्हा मी चालू केली त्या गोष्टीला सुद्धा आता 25-30 वर्ष होऊन गेली. तर मग 25-30 वर्षाचे क्लायंट माझ्याकडे आजही येत ना की तुम्ही 25 वर्षापूर्वी जे लिहून ठेवलं ते आता घडतंय. म्हणजे इथून पुढे मी आजही ज्या बाळाचं लिहून देतो ते 25 वर्षांनी घडणारच आहे. हे कसं होतं हे कळत नाही. अभ्यास तर आहेच, मी असं नाही म्हणत की कुंडलीचा अभ्यास नाही, मी त्याच्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. मी भरपूर अभ्यास केला, मी पुस्तकं वाचली, त्यातून पुस्तकं लिहिली. पण मला म्हणाल आधार काय, तर मला तो इंट्युशनचा आधार आहे. आणि तुम्हाला तुमची पत्रिका समजत असेलच की तुम्हाला मागचं कनेक्शन. मी माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक घटना लिहून ठेवल्या होत्या आणि त्या प्रत्येक घटना स्वतःवर मी तुम्हाला सांगितलं ना टाकून बघितल्या. माझ्याकडे मी जेव्हा अगदी तरुण वयामध्ये होतो, लग्नाच्या आधी एक पत्रिका जुळवायला माझ्याकडे जोडपं आलं. मग इथं चंदननगरमध्ये मी बसायचो माझ्या घरातच, आणि तासाभराने एक मुलगी आली, ती कागद अशी माझ्या तोंडावर फेकली. मला म्हटली तुला काय अनुभव रे, म्हटली लग्नाला जुळवायला लागलाय, माझं त्या मुलाबरोबर प्रेम आहे, मी लग्न करणार, तुला काय करायचं ते कर आणि मी पळून जाणार, असं म्हणून तिने तोंडावर टाकलं. ते माझ्या डोक्यात बसलो की चायला खरंच आहे, आपण सांगितलं हे लग्न जमत नाही, मग आपण पण असं करून बघूयात की जिच्याशी आपलं पत्रिका जमत नाही. आणि मग मी पण तसंच केलं. मग मुद्दा म्हणून अशी पत्रिका बघितली की जमतच नाही. पण काही नाही, चांगलं झालं. म्हणजे काही गोष्टी या तुमच्या स्वभावावर पण डिपेंड आहे, काही गोष्टी तुमच्या ऍडजस्टमेंटवर पण डिपेंड. म्हणून मग मी काय केलं, गुणमेलनावर पुस्तकच लिहिलं नाही. मृत्यूपर्यंतची पुस्तकं आहेत माझी, धर्मशास्त्रीय सिद्धांतावरती ग्रंथ आहेत माझे, 68 पुस्तकांमधनं वेगवेगळे विषय हाताळलेत, पण गुणमेलनावर पुस्तकच लिहिलं नाही. कारण मला ते असं नाही वाटत की माणसाच्या ऍडजस्टमेंटवरती आहे सगळं. संसार न टिकण्यामागचं कारण इगो, इतर मंडळी, हलकं कान आणि संशय, याच्या पलीकडे संसाराचं वाटोळ होत.
आणि सगळ्यांनी हे समजून घेतलं. तुम्ही तर आमचं इनडायरेक्टली तुटत नाही. प्रिस्क्रिप्शन फॉर हॅपी मॅरेज सांगितलं जातं. साधं गणित ते असं आहे. आमच्याकडे जेव्हा कटकटी येतात ना घटस्फोटाच्या, पहिल्यांदा ऐकून घेतलं तर निम्मी भांडणं इतरांमुळेच होतात खरं तर, असा विषय. सर, भविष्य सांगणं हां. किंवा पूजा अर्चा करणं म्हणजे धर्माचा मार्ग हा तुम्ही अगदी लहानपणापासून निवडला. हो. धर्मरक्षणासाठी तुम्ही अगदी हाणामाऱ्या केला, खटले चालवले, राजकारण केलं. हो. पण मला इंटरेस्ट आहे तलवार नावाचं साप्ताहिक सुरू केल्याच्या मागच्या स्टोरीमध्ये. मी पत्रकारितेमध्ये होतो आणि पत्रकारितेमधनं जाज्वल्य हिंदुत्ववाद प्रसार करणं हे माझं काम होतं. आणि नंतरच्या काळामध्ये थोडीशी पत्रकारितेमध्ये फार चुकीची लोक शिरली. सगळेच आहेत असं माझं म्हणणं नाही. मग ते दारू पिणं, मांसाहार करणं, पाकिटं घेणं आणि बातम्या देणं. आणि मी थोडा तत्वनिष्ठ पत्रकारिता करत होते. मला काढून टाकलं एका वृत्तपत्रातनं त्यांनी या सगळ्या वादामुळं. म्हटलं स्वतःचं वृत्तपत्र चालू करू. पण मी अगदी लहानपणी मी सुरू केलंच होतं, अगदी 17-18 वर्षाचं असताना. त्याच्यानंतर मी पत्रकारितेत काम पण केलं आणि नंतर मग मी स्वतःचं एक वृत्तपत्र चालू केलं. त्याचं नाव ठेवलं तलवार. पण तलवार होता. सर्वसामान्य जनतेकरता लढणारी लेखणी तलवार असं त्याचं नाव होतं. आता मी तुम्हाला दाखवेन ते हे. तर सुरुवातीला पैसेच नाहीत ते काढायला, छापायला पैसे लागतात, कुठून तरी गोळा करायचे. मग DTP पूर्वी फार अवघड होतं. आता तुम्ही मोबाईलवर टाईप केलं तर ते DTP. त्यावेळेस म्हणजे 20-25 वर्षापूर्वी तो DTP ऑपरेटर म्हणजे फार अवघड गोष्ट. त्याला फार असं तेल गुळ सगळं लावायला लागायचं. आणि मग त्याचं कोण करणार. मग काय करायचं, ते काळे निब म्हणून पेनचं दुकान होतं. मी त्याच्याकडनं 4-5 पेन विकत आणले. मोठ्या पेनच्या निबने हेडलाईन तयार करायचं, उरलेला हाताने लिहून काढायचं. इतकं घाणेरडं अक्षर तरी मी चांगलं काढायचा प्रयत्न करायचो. आणि मग हेडलाईन दणकून द्यायच्या, स्वतःच्या हाताने लिहायचं. त्याचं ट्रेसिंग पेपर ते आम्ही चक्क कॉपी करतो म्हणून आहे DJ कॉपीर्स, त्यांच्याकडनं त्याचं ट्रेसिंग मारायचं. ते जाऊन पेपरला त्यांनी बघितलं मला, त्या ढोले म्हणून आमच्या बाई होत्या प्रिंटिंग पण. अरे काय केलंय तू म्हणले, ते थोडं वयस कळत. म्हटलं पेपर तर काढायचंय. मग त्यांनी मला खूप मदत केली. नंतर ते म्हणले पैसे नसले ना तरी तू छापून घेत जा, नंतर पैसे देत जा. अर्थात त्याचा पण फायदा मी फार उचलला. नंतर दिले पैसे त्यांना, ती गोष्ट नाही. परंतु त्या ट्रेसिंगवर हाताने लिहून पेपर काढला आणि हळूहळू तो फार मोठा केला. जवळजवळ 12-13 वर्ष मी तलवार चालवलं. आणि त्यातनं मी हिंदुत्ववाद असेल किंवा अन्यायावरती प्रचंड आगपाखड केली. याचा मला खूप त्रास झाला. म्हणजे अगदी इंटरनॅशनल लेवलच्या माणसांकडनं. मी त्याच्याकडेच येते. तलवार मध्ये इतकं धारेधार लिहिलं तुम्ही, पण तुम्ही आज माझ्या समोर बसलाय. होय. आता हा वास्तूचा चमत्कार का तुमच्या नशिबाची साथ का अजून काही, तो किस्सा सांगा ना. काय आता की बघा, वृत्तपत्रामध्ये लिहिताना खरं तर ताळमेळ घालणं फार गरजेचं असतं. किती तुम्ही तत्वनिष्ठ पत्रकारिता केली तरी माझ्या बरोबरचे त्यावेळेच्या 2-3 पत्रकारांच्या हत्या झाल्या. माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर मारूनच टाकलं तर तुम्ही काय पुढं इतिहास घडवणार किंवा तुम्ही बदलणार. तुम्ही मेला, दुनिया मेली. मग तुम्हाला जगलं पाहिजे. आणि म्हणून मग मी पत्रकारितेतलं जरा जहरी लिखाण कमी केलं. कारण मला पण जगायचंय आणि मला माझं कार्य पण जगवायचं. कारण एक माणूस संपला तर सगळंच संपतं. पण कधी अशी वेळ आली होती? असं बऱ्याचदा आलं होतं, बऱ्याचदा. मी कधीच कोणाला घाबरलो नाही. आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या गुंडांनी उचलून नेण्यापर्यंतच्या गोष्टी झालेल्या होत्या. कसं काय सोडलं परत? सोडलं आता काय झालं, आता सगळ्या गमती जमती. परंतु ते झालं. पोलिसांच्या विरोधात सुद्धा बरंचसं लिखाण केलं होतं मी त्यावेळेला. अर्थात चुकीच्या मुद्दामून नाही, म्हणजे पाकिट असणारा पत्रकार नाही तर अन्यायाविरुद्ध लढणारा पत्रकार म्हणून ती माझी ख्याती होती. आणि अगदी लहान वय असताना फार मोठमोठ्या लेवलचे अधिकारी उठून उभारायचे घाबरून. अरे रिपिडा आली का म्हणायची. कारण लिहिताना फार जालीम लिहायचो आणि काय कोणाचा विचार करायचो. लग्न झालं, मुलं बाळ झाल्यानंतर मी थोडं कमी केलं ते लिखाण. कारण आपण जगलो. कारण मी बघितलं, माझा एक पत्रकार मित्र होता तळेगाव दाभाडेचा, मी त्याचं नाव नाही सांगत. त्याला तिथल्या गुंडांनी मारून टाकले. 1-2 महिन्यांनी त्याची बायको भांडी घासायला लागली, त्याच्या मुलं देशोधडीला लागली. मी म्हटलं आता तो तत्वनिष्ठ होता, पण तत्व त्याच्याबरोबर गेली ना. जेव्हा त्याच्या मिसेसला मी भेटायला गेलो तेव्हा त्याची बायको त्याला दुवा द्यायची ऐवजी बददुवा देत होती. की काय केलं म्हणे, तत्वन समाजाकरता हा भांडला आणि समाजाने आम्हाला तुकडा पण दिला नाही खायला, तर काय गरज आहे त्या तत्वनिष्ठ. मग हे कुठेतरी मला असं वाटलं की आपण जिवंत राहून काम करू किंवा हातपाय मोडून घेऊन करण्यात काय अर्थ नाही. याचा अर्थ घाबरलो असं नाही लक्षात. काही ठिकाणी 2 पावलं मागे आलेली बरी असते. असं आहे. फॉर दॅट मॅटर कुठेही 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 कुठेही. तर राजकारण जरी सोडलं तुम्ही तरी समाजकारण कधी सुटलं नाही तुमचं. म्हणजे दलित चळवळ असू दे किंवा चांभार समाजाचा उद्धार
दलित चळवळमध्ये कसं काय पार्टिसिपेट केलं तुम्ही? मी आंबेडकर, मी तसं तर फार पूर्वीपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी इन्स्पायर्डच होतो मी फार. अच्छा. त्याच्यानंतर मी आंबेडकर कॉलेजमध्ये होतो नानापेठेमध्ये, त्यामुळे तशा प्रकारच्या सराउंडिंगमध्ये त्याला वातावरणाला हे मिळालं, खूप प्रोत्साहन मिळालं. आणि मग नामांतरासाठीची चळवळ असेल किंवा दलितांवर होणारे अत्याचार असतील, याच्यावरती मी खूप मोठं काम केलं. म्हणजे सगळ्यांसाठी काम खूप करता खूप तुम्ही. खूप म्हणजे हे बघा, संतांनी सुद्धा सामाजिक विषमता दूर करण्याचं काम केलं म्हणून तर आपली वारी चालली आहे. हो. म्हणजे जर तिथे चोखा महारा आहे तर नामाशिंपी पण आहे, गोरोबा कुंभार पण आहे. हो. त्यांनी हातात भगवत पताका घेतली, मी पत्रकारितेचं लेखणी घेऊन पाहिले, मी राजकारणाचं शस्त्र घेऊन पाहिलं, पण मी संत नाही होऊ शकलो. कारण संत जे करू शकतात ते ही गोष्ट लोक करू शकत नाही, म्हणून संत व्हायचा प्रयत्न केला. हा. पण मग संत बघितले तर संत खायची मारामार असते संतांची. खरंय. जग कल्याण करता करता जर तुमचंच कल्याण नसेल तर काय उपयोग. तर मग आताचा काळ आहे, मला असं वाटतं की आधी तुम्ही तुमचं भलं बघा. हे भगवान सबका भला कर, सुरुवात मेरे से कर. पण एकदा तुमचं भलं झाल्यानंतर आता थांबू हो. आणि दुसऱ्यांच्याच भल्याचा विचार करू, समाजाचा विचार करू आणि आलेला पैसा समाज कार्याला लावू. पण ते जमत नाही ना सर सगळ्यांना. ते आता तो बघा, ज्याचा त्याचा स्वभाव आहे, तो ज्याचा खरंय. त्याचा स्वभाव आहे, असं आहे. म्हणजे आजही तुम्ही बघाल तर आम्ही एवढं सामाजिक कार्य करतो आणि माझ्या मुलाबाळांना पण ते माहित नाही की मी काय करतो, म्हणूनच. कोणाला दान धर्म करतो, कुठं पैसे जातात, ते मुलाबाळांना पण माहित नाही. सर हा मुद्दा समाजासमोर यायला पाहिजे, कारण कोविडमध्ये जेवढं काम तुम्ही केलंय, मी वाचलंय म्हणून सांगतेय, हो. ते कुठेही समाजापुढे आलेलं नाहीये. आणि तेव्हा तुम्ही जे काय श्रीमंत झालात ना पुण्याईने, हो. ते थोडंसं तरी सांगा. काय आता त्याच्यामध्ये खूप आम्ही पार आदिवासी पाडा जवळजवळ 3-4 महिन्यापर्यंत त्यांना अन्न पुरवत होतो. आम्ही जवळजवळ 4-5 हजार लोकांचे विमे काढले. ते लोक मेले तर त्यांच्या काही लोक मेले त्यातले, म्हणजे असे विमे खरं तर कामाला येऊन येत माझं म्हणणं आहे, पण काढले तर त्यातल्या काही लोकांना पैसे मिळाले. मी त्यावेळेस चित्रपट काढला होता आधी, आणि तेव्हा मी पाहिलं की लाईटवाले वगैरेंचे फार हाल असतात, कारण काम असेल तर पैसे, मग त्यांचे विमे काढले. त्याच्यानंतर अन्नधान्य तर आम्ही 1800 रुपयाची किट वाटायचो, जे 3-3 महिने चालायचे लोकांकडे, लोक पुरून खायचे आणि खूप पैसे खर्च केले. मग महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते अजितदादा पवार, तर त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेली आणि त्यांनी दखल घेतली. आणि एक पत्रकार भवनामध्ये, त्याचे युट्यूबवर व्हिडिओ पण आहेत, पत्रकार भवनामध्ये कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये दादांनी स्वतः जवळचे म्हणजे राजकारणी व्यक्ती सहृद पण असतात, हे त्याचा प्रत्येक. मला पूर्वी असं वाटायचं की राजकारणी लोक फक्त कडक असतात, पण अजिबात नाही. त्यांनी स्वतः जवळचे 5 लाख रुपये दिले. मी परत त्याच्यात काही पैसे टाकले आणि परत मग ते अंगावर फटके मारून घेणारे जे लोक असतात, ते पोतराज म्हणतात, त्यांच्या हे असतील. खूप म्हणजे विमे तर इतके केले. त्याच्यानंतर मग सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या रस्त्यावरती झाडणाऱ्या बायका असतात, त्यांचा आम्ही एक फॅशन शो घेतला होता आणि त्यासाठी एक अस्तित्व कला मंच म्हणून माझे मित्र आहेत, आम्ही सगळे मिळून हे काम करतो. आणि आपले देवदासी जे आहेत बुधवार पेठेतल्या, आता हे जे पूजन करतात, कन्यापूजन, चांगल्या घरातल्या पोरींचं सगळं करतात. त्यांना गिफ्ट तुम्ही देता, कारण तुमच्या घरात काय आपल्या घरात कमी नसतं, पण त्यांना कोण देणार. मग आम्ही गेल्या 5 वर्षापासून काय केलं, बुधवार पेठेमध्ये कन्यापूजन अष्टमीला जायचं, सगळ्या त्या ज्या बुधवार पेठेतल्या देवदास आहेत त्यांची लेकरं गोळा करायची, तिथे एक हॉल आहे, तिथे सगळ्यांचे ते पाय धुवून काढायचे आणि त्यांना गिफ्ट द्यायचे. सर हे खरोखरी क्रेडिट, साड्या पण वाटतो आम्ही त्यांना, म्हणजे खूप क्रेडिटेबल आहे. आणि म्हणजे चालू राहतं. हा पॉडकास्ट बघून जर एकाने सुद्धा हे आणखी का, आता तो ज्याचं आता लग्न तर किती लावलेत मी, म्हणजे लग्न तर म्हणजे आता एक तर किस्सा असा आहे की दोघं म्हणजे पळून गेले, स्वीकार केलं नाही म्हणून माझ्या घरात त्यांना मी 3 महिने ठेवलं. आणि त्या मुलीचं लग्न तिच्या आईबापाने ऍक्सेप्ट केलं नाही म्हणून माझ्या मुलीसारखं लग्न केलं. अरे वा. की हे सगळं कर्म आहे, जन्मजन्मांतरीचे संबंध आहे, कोणी कोणासाठी करत नसतं. लक्षात असे इतके किस्से, इतका दान धर्म आणि इतकं काय काय आहे की ते अनगणित आहे, अगणित आहे ते. पण तुम्हाला खोटं बोलता येत नाही, हा तुमचा गुण म्हणायचा की दोष? म्हणजे मी का विचारते, मी समजा माझी पत्रिका घेऊन आले आणि काही वाईट आहे त्याच्यात, तुम्ही तोंडावर सांगता? नाही, ते आता थोडंसं कमी केलंय, आता थोडं वेगळ्या पद्धतीने सांग. ह्याचा मोठा प्रॉब्लेम आम्हाला कुठं आला, कोविडमध्ये बाई फोन करायची, काय माझे मिस्टर सिरियस आहेत, काय होईल सांगा. आता त्याचा एक किस्सा, म्हणजे पुण्यातले एक मोठे नगरसेवक आहेत, त्यांची बहीण माझ्याकडे आली होती, ते घेऊन आले आणि मला म्हटली माझा नवरा खूप आजारी असतो, तुला काय वाटतं? मी म्हटलं या तारखेपर्यंतच आहे, याच्यानंतर काय राहतील असं वाटत नाही. आणि त्यानंतर ते नगरसेवक माझे मित्र होते, आहेत अजूनही ते, आणि ते वारले म्हणून मी तिथे स्मशानात गेलो, त्या बाईने मला तिथे शिव्या दिल्या, काळ तोंड्या म्हणले, तुझी जीभ काळी आहे, तुझ्यामुळे माझा नवरा
मेलं. आता माझा काही संबंध नव्हता. थोडक्यात असं की मग त्यानंतर मला असं कळायला लागलं की अरे एवढं डायरेक्ट नको बोलायला. हो. मग कोविडमध्ये फार प्रॉब्लेम झाला. कोणाचा मुलगा आजारी आहे, कोणाचा, आणि ते दिसायचं झालं सिरियस. मग मी थोडं आडेवेडे घेऊन आता सांगतो, पण खोटं नाही सांग, बरोबर. आपण बघू. मग मी आडेवेडे घेतले की खरं तर समोरच्यानी समजून घ्यावं. लोक पण एवढी हुशार असतात, त्यांना पाहिजे ते उत्तर काढण्यासाठी खोदून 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 विचारतात. मग थोडंसं खोटं खोटं चिडायचं. बस सांगितलं ना एकदा असं, मग त्याला पर्याय नाही नाही. बोलता. मला सांगा, एखाद्या बाईला म्हणायचं का तुझा नवरा म्हणणार आहे 4 दिवसांनी, ते मी बघितलं ना काय होतं मानसिक, किंवा मुलगा म्हणेल असं कसं काय म्हणू शकतो. त्यामुळे आता ते, आणि आपण देव नाही आहोत हे म्हणायला सुद्धा. हा, आणि ते टाळू पण शकत नाही ना आपण. आणि मग असाच प्रॉब्लेम आहे सर. मग ते तुमच्या डॉक्टरांसारखं झालं की मग तो डॉक्टर काय म्हणतो, हा आम्ही सगळे प्रयत्न केले तर देवाच्या हातात. तसंच आता बोलायला सुरू केलंय मी. खरंही नाही बोलायचं, खोटंही नाही बोलायचं, काय करणार आता. आनंद पिंपळकर अगदी नावाप्रमाणे फक्त लोकांच्या आनंदात पैसे घेतात, दुःखात नाही. खरंय? बरोबर आहे ना. काय मला सांगा की आम्ही पैसे शक्यतो मी सगळ्यांकडनं घेतोच, परंतु समोरच्याची पात्रता जर मला कळली की खूप गरीब, आणि कळतं ते पत्रिकेवर, मग विचारतो मी कुठनं आणले पैसे. कोणी म्हणतं मंगळसूत्र तोडलं, कोणी म्हणतं व्याज आणलं. तर आम्ही ते त्याला लागणारं यंत्र, त्याची रत्न ही देतो, सगळं भविष्य पूर्ण डिटेल सांगतो, आणि शिवाय पैसे पण परत देऊन टाकतो. आपल्याला काय, बघा माझ्याकडे हे मी व्रत म्हणून करतो. मी ज्यावेळेस फ्री करत होतो ना तेव्हा काही किंमत नव्हती लोकांना. खरंय. हां, म्हणजे जेव्हा आपण पैसे घेऊन करतो तेव्हा लोक करतात, सांगितलेलं ऐकतात. आणि तुम्ही फुकट करा, मग काही लोक टाइमपास, म्हणजे रस्त्यात तुम्ही गाडीत बसलं तरी हात पुढं करतात, भविष्य बघा. मग कुठं पैसे द्यायचे, मग ते मनावर पण घेतले जात नाही. पैसे दिले की लोकांना किंमत राहते त्याची. हे बरोबर आहे अगदी. हां, आणि जिथं, आणि मी तरी काय करतो, तुम्ही फी घेतली तर मी गव्हर्नमेंटला 18% देतो, इन्कम टॅक्स देतो 18-20%, 40% गव्हर्नमेंटला जातं, आणि तुमच्या फीमधली ठराविक रक्कम मी सामाजिक कार्याला तुमच्याच नावाने वापरतो. आणि हेच रस्ते की मी सांगत नाही की मी काय केले. मला असं वाटतं की त्या लोकांच्या पैशांनी केले म्हटलं ते त्यांनी केले, मी नाही केले, फक्त मी जरी आहे त्याचा, असं मला वाटतं. पण मी ते नाही केलं तरी ते पैसे माझ्याच पदरात पडणार आहेत ना. म्हणजे तुमच्या फीतली 1 रुपया रक्कम जर मी सामाजिक कार्याला वापरली नाही, तुम्हाला काय कळणार आहे. पण मी ती वापरतो, कळत नकळत ते पुण्य माझ्याबरोबर तुम्हालाही मिळतं ना. तुम्हाला जर मी म्हटलं की एक 1000 रुपयाची पुस्तकं घेऊन त्या पोरांना द्या, तुम्ही म्हणता नाही नाही ते काय होत नाही. पण तुमच्याकडनं फी घेऊन मी तुमच्यातलेच 1000 रुपयाची पुस्तकं घेऊन दिली तर तुम्हाला लागलं मलाही. देतो मी, पण म्हणून मी माझं नाव नाही करत की मी दिलं म्हणून. असं. सर, लहानपणापासून तुम्हाला ऍक्टिंगची प्रचंड आवड आहे. तुम्ही नाटकांमध्ये काम केलं, पुरुषोत्तम करंडक पर्यंत केलं. बरोबर आहे. आणि अगदी जिव्हाळ्याचा विषय लोकांचा, भविष्य आणि राशी, याच्यावरती एक मूवी पण काढला. हो, प्रचंड मेगा मेगा मूवी होता. त्याच्यात फार चिन्मय मांडलेकर पासन, अलका कुबल पासन अतुल परचुरे, सगळे होते. म्हणजे प्रसाद ओक होते, देसाई होते, मंगेश, खूप मंडळी होती चित्रपटामध्ये. सर, आलंय माझ्या राशीला हा मूवी काढायचं का सुचलं? आता बघा ना, तुम्हाला गंमत सांगतो. ह्याचं कारण बघा काय माहितीये का, लोकांना ना फक्त एंटरटेनमेंट पाहिजे आजकाल. दुर्दैव. मी असा बसून ज्ञानेश्वरी सांगायला लागलो ना तर ते 4 लोक पण बघत नाही. पण मी नाचून ज्ञानेश्वरी सांगितली की 10 लोक ऐकतात. आरतीला 5 लोक जमा होत नाही, गरब्याला 1000 लोक जमा होतात. लोकांना एंटरटेनमेंट पाहिजे. मग माझं शास्त्र मी एंटरटेनमेंटच्या माध्यमातून मांडलं, म्हणजे ते लोकांपर्यंत बिंबेल. असं मी मेष राशीचं 2 तास बडबड केली तरी कळत. मग पिक्चर बघायचं म्हणलं की लोक जाऊन बसतात. मग तसंच नाही तर माझ्या आनंद पिंपळकर आनंदी वास्तू या युट्यूब चॅनलवर मी खूप धार्मिक गाणी सुद्धा सुरू केली. गुलशन कुमारजी गेल्यानंतर धार्मिक गाणी बंदच पडली. मग त्यामुळे मला मराठी इंडस्ट्रीमधले आमची काही लोक म्हणतात हा मराठीतलं नावा गुलशन कुमार आहे म्हणतात. जवळजवळ 60-70 गाणी आमची आता रनिंगमध्ये, 40 एक गाणी ऑलरेडी आलेली आहेत, आणि सगळी धर्मावरची गाणी आहेत. आणि आम्ही आता एक नवीन संकल्पना चालू केली, म्युझिकल सॉन्ग फिल्म. त्याच्यामध्ये आम्ही फिल्म करतो. 13 मिनिटाचं गाणं, त्याच्यात फिल्मच दाखवतो आम्ही अख्खी. जसं स्वामी शक्ती, स्वामी माझी आई आहे, विठू माय माऊली आहे, आणि त्याच्यामध्ये आम्ही मोठमोठे सेलिब्रिटीज घेतो त्याच्यामध्ये, आणि ती गाणी ते आपला मेसेज पोहोचवतो. बरोबर. तर तुम्ही जरूर पहा. त्याच्यामधनं सामाजिक संदेश आहे. मग अपंग मुलांचे प्रश्न असतील, मतिमंदांचे असतील, असे देवदासांचे असतील, प्रत्येक त्या गाण्यांमधनं मांडतो. आणि पुढच्या मूवी बद्दलची चाहूल जी लागली आहे, पुढच्या मूवीमध्ये वास्तुशास्त्रावरतीच मूवी करायचं आहे. हा कर्मविपाक सिद्धांताशी संबंधितच असणार आहे, आणि हिंदी स्टारकास्ट घेऊन भला मोठा आहे प्रोजेक्ट. करूयात. त्याचबरोबर आणखी काही आयडिया बघूयात. आता आमचे चिरंजीव वगैरे सगळे, मग त्याच्यामध्ये कदाचित जॅकी श्रॉफ असू शकतात. अरे वा. आमचा नवीन चित्रपट पण येतोय आता, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज भाग 1. त्यामध्ये माझी भूमिका जरूर बघा. संभाजी महाराज म्हटलं की एका विशिष्ट समाजाला टार्गेट केलं जातं.
की त्यांनीच त्यांचं वाईट केलं. आता ते काय राजकारण आहे ते सोडा. मग या क्षेत्रामध्ये मात्र या चित्रपटात माझी जी भूमिका आहे ती संभाजी महाराजांच्या बाजूने बलिदान दिलेल्या एका ब्राह्मणाची आहे. तर तो जरूर चित्रपट 22 नोव्हेंबर 2024 तो प्रदर्शित होतोय. नक्की. आणि खूप सारे चित्रपट आहेत ज्याच्यात काम इथे केले. सुद्धा मला काय आवडतं माहितीये, इथे सुद्धा धर्मरक्षण. हो जिथे ज्या माध्यमातून तुम्ही काम करताय, बरोबर आहे. एंड रिझल्ट इज धर्मरक्षण. साधी गोष्ट आहे. म्हणजे तिथं मला झापूक झुपूक करून चालणार नाही. लक्षात घ्या समाज कुठं चाललाय बघा ना तुम्ही. आज सिद्धी, मी नेहमी म्हणतो सिद्धी आणि प्रसिद्धी यामध्ये ना प्रसिद्धीला महत्व झाले आज. अगदी. आणि ती प्रसिद्धी पण टिकत नाही. कुठला तरी एखादा रील स्टार येतो, 4-6 महिने वर जातो, नंतर गपकन संपतो. पण मग काय होतं की प्रतिभाशाली एखादा, आता समजा वपू काळेंसारखा माणूस किंवा पु ल देशपांड्यांसारखे, आता काय नाही आहेत का माणसं, आहेत ना, पण त्यांना व्हॅल्यू नाही ना. का नाही व्हॅल्यू? कारण फालतू आचरट चाळे करणारे लोकांपुढे यायला लागलेत आणि लोकांना आचरट चाळे आवडायला लागलेत. म्हणजे समाजाची मानसिकता पण आचरट व्हायला लागलेली. कोणतरी सुधारायला पाहिजे ना होय. म्हणून आम्ही हे उद्योग करतो. मग त्यासाठी कलेचा आचरटपणा सुरू केला. नाही तर खरं तर माझं एक क्षेत्र नाही, पण लोकांना कलेची, एंटरटेनमेंटची भाषा कळते म्हणून मग आता एंटरटेनमेंट आता पुढच्या पिढीला एक से बढ़कर एक गमती जमती आहेत तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक कप्प्याला. होय. आनंदी वास्तू हे जे परिपूर्ण कॅलेंडर तुम्ही काढलंय, हो, त्याच्या मागची स्टोरी सांगा ना. प्रत्येक गोष्टीचं मूळ कुठेतरी लहानपणात लपलेलं असतं ना. मी शाळेमध्ये होतो वाघोलीमध्ये आणि 8वीत असताना त्यावेळेस ठिबक सिंचन, कारण तो सगळा भाग होता ना, तिथं ते झाडं उगवायची नाहीत कारण पाणीचं दुर्भिक्ष. आणि तिथे ते झाडं, आमचे पिरजादे सर होते, त्यांनी सगळी झाडं लावली होती सुबाबळीची. त्या झाडांना पाणी कुठनं द्यायचं, तर त्यासाठी एक ठिबक सिंचन योजना, म्हणजे जे आपण सलाईन लावतो ते सलाईन अडकवायचं, त्याच्यात पाणी भरायचं आणि त्या सोयीने हळूहळू त्या झाडाला पाणी यायचं. तर ते ठिबक सिंचन योजनेचं शिक्षण संचालनालयातर्फे कॅलेंडर काढायचं होतं. आणि त्यांना मुलं पाहिजे होती, सुंदर मुलं पाहिजे होती की ते दाखवायला. आणि मी आपलं सारखा तोंड पुढे नेतो, मला घेतील. आता जरा बरा दिसतोय मी, त्यावेळेस फारच विचित्र होतो. हाईट एवढीच होती, मरतुकडा, नाक तोंड पुढे आलेलं, गालफळात, कसं काय घेणार ना, कारण तसं व्यक्तिमत्वच नव्हतं. आणि माझा एक मित्र होता, तो फार देखणा होता. मुलगी पण होती ती आमची वर्ग मैत्रीण, ती पण देखणी होती, ती गोरी पान सुंदर. आणि त्यांना घेतलं. मी जळलो नाही, पण मला वाईट वाटलं की मला नाही घेतलं. त्याला घेतल्याचा आनंदच होता, पण ते डोक्यात होतं की चला मी कॅलेंडर काढून स्वतःचा फोटो छापीन पहिल्या पानावर. मग कालांतराने मी स्वतःचं कॅलेंडर काढलं, आनंदी वाचतो, त्यात स्वतःचा पहिला फोटो छापला. भले ती 1000 काढली, फुकट वाटली, काही विकली, पण तो समाधानी. आता दरवर्षी गेली 15 वर्ष कॅलेंडर छापतोय. यावर्षी 2025 आलेला आहे, मार्केटला सगळीकडे उपलब्ध आहे. त्यात पहिल्या पानावर माझा फोटो जरूर छोटा असतो आणि तो पाहिला की मला समाधान वाटतं की नाही करू शकतो. तेव्हा जर घेतलं असतं तर कदाचित हे कॅलेंडर नसतं जन्माला. एक्झॅक्टली माय पॉइंट. सर, खणीन तिथे पाणी काढीन ही म्हण बहुतेक तुमच्यामुळेच सुरू झाली. असं नाही म्हणतात. मला असं वाटतं की तुम्ही जे करता ते मन लावून केलं, त्यात आनंद असला आणि जर झोकून दिलं आणि कमी समजलं नाही त्याला, आणि काय कोणती गोष्ट कमी नाही बरं का. म्हणजे नेहमी एक विनोदाचा भाग आहे, मुंगी तुम्हाला चावू शकते, तुम्ही मुंगीला चावू शकता. म्हणजे हा एक भाग आहे. म्हणजे मुंगी सुद्धा प्रचंड महत्वाची. जे काम सुई करते ना ती तलवार नाही करत. अगदी. जे काम कुऱ्हाड करते ते काम सुई करत नाही. प्रत्येक गोष्टीला महत्व आहे आणि तुमच्या नशिबात कोण कसं लागून जाईल हे कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाला पॉझिटिव्हली घ्या. म्हणजे रस्त्यावरचा भिकारी पण तुमचं भलं करू शकतो. मी माझ्या आयुष्यात उदाहरणं पाहिली. तुम्हाला साधंसं उदाहरण, एकदम सिंपल फालतू उदाहरण, मजेशीर, की माझ्या वडिलांनी मला आहे ना ह्याची सवय लावली होती बचत करायची. त्यावेळेस पोस्ट खात्यामध्ये पैसे जमा करायचे, किसान विकास पत्र होतं आणि ते दुप्पटच आहे, 5 वर्षात दुप्पट. आणि साधारणपणे मला ते ड्यू झालं, ते काय तर त्या काळात 8-10 हजार रुपये खूप झाले, ते ड्यू झाले. तर माझ्याकडे ना पैसेच नव्हते. खात्यात जवळजवळ 10-12 हजार असतील ते येणारे. आणि त्याला आहे ना तो स्टॅम्प लावायला लागायचा, ते रेव्हेन्यू स्टॅम्प, काहीतरी 1 रुपया का 50 पैसे होतात. माझ्याकडे कुठं होते. पण नेहमी जाताना येताना तिथे एक पोस्टमन होता माझ्याकडे येताना, त्याला मी पाणी विचारायचो, लहान गोड बोलायचो त्याच्याशी वगैरे. तर त्याला म्हटलं काका 1 रुपया देता का मला, खात्यावर 10 हजार आहेत पण 1 रुपयासाठी मी भिकारी. अरे म्हटलं 2 मिनिटांनी लगेच काढला, त्याच्याजवळचा 1 रुपया दिला. भले मी त्याच्यानंतर 10 रुपये दिले, पण त्यावेळेस तो 1 रुपयाचा स्टॅम्प देणारा तो माणूस. बरोबर है ना. मग त्यावेळेस त्यांनी मला म्हणजे समजून घ्या की कोणचा माणूस कुठं उपयोगी पडेल ना. त्यामुळे तुम्ही कुत्र्याला सुद्धा हाड करू नका असं आमचं म्हणणं. तुम्हाला कुठं प्रोटेक्ट होईल आणि कुठं तुमच्या कामाला कोण येईल. आता अशा कित्येक गोष्टी की कॅमेऱ्यावर सांगण्यासारख्या नाहीत, अशी माणसं कामाला आलेली आहेत माझ्या.
खरंय. त्यामुळं कोणाला कमी नाही समजत. अगदी अगदी बरोबर. स्मशानातलं जाळणारा माणूस सुद्धा कामाचा असतो. तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला काळजीपूर्वक ढकलेल तो आत. त्यामुळे त्याची पण काळजी घ्या. कोणी जगात कोणी नकच्चं नसते. माझे कर्मचारी, माझ्या घरातले लोक मला ओरडतात, तुम्ही फारच डाऊन टू अर्थपणा करता, जमिनीवर रेंगता. कोण कुठं उभं राहील, कोण काय वाचवेल, काही सांगू शकत नाही. प्रत्येकाची वेळ बदलते. यस, अगदी बरोबर. 40 वर्ष माणसांचा अभ्यास करताय तुम्ही. हो. एव्हाना त्याच्यात PhD झाली आहे. हो वास्तूतल्या बदलामुळे माणसाचा स्वभाव बदलताना बघितला. हो, बदलतो, नक्की बदलतो. त्याचं कारण आहे ना, मी तुम्हाला जसं सांगितलं की तुम्हाला जेलमध्ये ठेवलं तर तुम्ही चिडचिडे व्हाल, तुम्हाला मेंटल हॉस्पिटलला ठेवलं तर तुम्ही मेंटल व्हाल, पण तुम्हाला चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये ठेवलं तर तुम्ही चांगले व्हाल ना. त्याचबरोबर तुमचं कर्म, सकारात्मक विचारांची पेरणी, तुमची प्रवृत्ती, तुमचं संगत, ह्या सगळ्यांचाच ताळमेळ असतो. तुम्ही एक डॉक्टर आहात, तुम्ही औषध दिलं त्याबरोबर तुमची मानसिकता पण बरी व्हायची पाहिजे ना. म्हणजे असे आपण बघतो की कॅन्सर झालाय आणि 20-20 वर्ष ज्यांना सांगितले 6 महिन्यात मारणारे ते 25 वर्ष मरत नाही. ही मानसिकता नाही ना, ही प्लॅसिबो इफेक्ट म्हणतात. मनाची ताकद मोठी आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तर पाहिजेत, पण त्याच्याबरोबर मनाची ताकद आणि नीतिमत्ता या सगळ्या गोष्टी पाहिजे. बरोबर. समय से पहले और भाग्य से अधिक हे खरं कुछ नहीं मिळतं. नशीब 100% 100% खरं. 1000% नशीब हे कर्मावर डिपेंड आहे. असं असतं तर रस्त्यावरती खणणारे 24 तास कष्ट करणारे माणसं करोडपती झाली असती, पण त्यातलाच एखादा कष्ट करणारा रस्ता खणणाऱ्या माणसाला अचानक सोन्याचा अंडा सापडतो आणि तो अब्जाधीश होतो, पण तो करोडात एखादा असतो. ते त्याचं कर्म, ते त्याचं नशीब असतं. मग तुमच्या म्हणण्याचा असा मतित अर्थ आहे की हस्तरेषा बदलणे माणसाच्या हातात नाही आहे. मग तसं जर आहे तर हात नसणाऱ्यांचं पण नशीब आहे की. मग असं हस्तरेषा हे जरिया आहे, लक्षात घ्या. तुमचं पाय बघून पण सांगता येतं, तुमचं तोंड बघून पण सांगता येतं, तुमचं कान बघून पण सांगता येतो. याला मुद्राशास्त्र म्हणतात, याला हस्तरेषा म्हणतात, त्याला पाद्यशास्त्र म्हणतात, शरीराचं शास्त्र. प्रत्येक शास्त्र आहे ना. नाही हात तर तुमचं बिहेवियरवरनं सांगता येतं, चेहऱ्यावरून सांगता येतं. माणूस जिवंत आहे म्हणल्यावर त्याचं सांगताच येतं. मग त्याचं काय सांगता येतं तर त्याच्या स्ट्रक्चरवरनं, त्याच्या पत्रिकेवरून त्याचा स्वभाव सांगता येतो. आणि स्वभाव सांगताना काय सांगायचं ज्योतिषाने की त्यानं त्याला स्वभाव बदलायला सांगायचं. मेषेचा माणूस फटकळ असतो, त्याला सांगायचं बाबा फटकळ बोलू नको. आता मी स्वतः मेषेचा आहे, मला अजून जमलं नाही, पण मी बोलतो, मी आता कंट्रोल केले. पण जर काउन्सिलिंग केलं तर तो कंट्रोलमध्ये होतं. थोडक्यात काय की तुम्ही रस्त्याने जाताना जर तुमची गाडी पंक्चर होणार आहे, तुमचा टायर खराब आहे तर सांगतोय, तर तुम्ही स्टेपनी तयार ठेवली पाहिजे, बरोबर एक मदतीला माणूस ठेवला पाहिजे. ज्योतिषशास्त्र हे काम करत. तुमची टायर पंक्चर करायला वाचू शकत नाही, पण काय काळजी घ्यायची हे सांग. होणार ते होणारच आहे, फक्त त्याचा त्रास तुम्हाला कमी. अगदी गुगल मॅप सारखं आहे. तुम्ही मुंबईला निघालाय, तुमची जर फ्लाईट असेल रात्री 9ची, तुम्ही जर 7ला निघाल तर तुम्ही गुगल मॅपला पाहून सांगता की अरे ट्रॅफिक जाम आहे, आपल्याला 2लाच निघायला पाहिजे. गुगल मॅप हे तुमचं भविष्य तर सांगताय. सेम आहे ना याच्यामध्ये. सर, पण आयुष्याची स्क्रिप्ट जर आधीच लिहून ठेवलेली आहे तर मग प्रयत्नांचा खटाटोप कशाला? नाही, आता बघा, ही ना देवाची ना, हा बिझनेस आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की हे जग आहे ना देवाचा बिझनेस आहे. मग करू नका असं होतं का? म्हणजे मलाही माहिती आहे की सगळ्या गोष्टी कर्माधिष्ठित आहे, पण मग देवाने पण तेच सांगितलं की ते कर्म केलं तरच पुढे होणार आहे. आता एक उदाहरण देतो तुम्हाला, म्हणजे पटेल. प्रवासाला लोक चालली आहेत आणि गाडी थांबली आहे, बराच वेळ झाला. तो मागचा माणूस म्हणतो मी पुढे येऊन बसतो, पुढचा मागे जातो आणि पुढे गाडी ऍक्सिडेंट होतो आणि पुढचा माणूस मरतो. 18 तास तो मागे बसलेला असतो आणि 1 तासाकरता तो पुढे येतो. हे नशीब आहे. समजलं? आता त्याला आपल्याला माहिती आहे की बाबा हे तर बदलणार नाहीये, पण जर हे कळलं बदलणार आहे तर मग सृष्टी घडणारच नाही किंवा सृष्टी चालणार नाही. ज्योतिषी तुम्हाला सांगतो पण मरण नाही सांगत. तो काय म्हणतो, अरे बाबा तुला या काळापासून या काळापर्यंत अपघाताचा धोका आहे बरं का. मग तो माणूस म्हणेल मग मरायचा धोका आहे का? तो काय म्हणतो, नाही नाही मला नाही सांगतायत, ते तुझ्या कर्मावर डिपेंड आहे, पण अपघाताचा धोका आहे. मग अशा वेळेस त्यांनी काळजी घेतली पाहिजे, रात्रीचे प्रवास टाळले पाहिजेत. पण काही गोष्टी यात चुकत नाहीत. मी तुम्हाला एक उदाहरण देतो की एका माणसाला, चांगलं फेमस उदाहरण आहे. त्या ज्योतिषांनी सांगितलं की तुझा बैलांनी मृत्यू होणार आहे बैल पोळ्याच्या दरम्यान. आता तुम्ही काय विचार करणार, बैल पोळ्याच्या दरम्यान मी स्वतःला बंद करून घेतो. सिंपल आहे. त्यांनी तसंच केलं. बैल पोळ्याच्या आधीपासून त्याने स्वतःला बंद करून घेतलं आणि बैल पोळा झाल्यानंतर तो बैलानेच मेला घराच्या आत. पडला प्रश्न, त्याच्या आईने मातीचे बैल आणले होते पूजा करायला आणि ते पूजा झाल्यानंतर माळ्यावर ठेवले होते आणि त्या माळ्याखाली हा बाबा झोपला. तिथं काहीतरी उंदराची खुडबुड झाली म्हणून मांजराने उडी मारली. मांजराचा पाय त्या बैलाला लागला आणि बैल त्याच्या डोक्यात पडला आणि तो मेला. अरे बापरे. आता हे काही मनगडत नाही, सत्य परिस्थिती आहे. ज्योतिषी तुम्हाला फक्त तर्क सांगतो, अर्थ तुम्ही लावायचा.
किंवा ते निसर्ग लावेल. म्हणजे एखाद्याची अरे बापरे याच्या मागं तर गाड्या फिरणार, 25 वर्षांनी आईबाप ओरडत येतात काय बोलणार राव गाड्या फिरणार. बरं मग काय करतो तुमचा मुलगा? ट्रॅफिक पोलीस येतो. अरे ट्रॅफिक पोलीस म्हणजे गाड्याच फिरतात ना. ज्योतिषाचा हा तर्क आहे. तुम्ही कशाला अंबानी समजताय त्याला? ज्योतिषशास्त्र हे तर्कावर आधारित आहे आणि ज्या ज्योतिषाचा तर्क खूप जास्ती परफेक्ट तो चांगला ज्योतिष. करेक्ट, अगदी करेक्ट. सर, एक आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं खापर नशिबावर फोडायची सवय आणि दुसरं खूप कॉमन दृष्ट. प्रत्येक गोष्टीला आपल्याला वाटतं की दृष्ट लागली आहे. नेमकं कसं समजायचं की ही दृष्ट लागली आहे किंवा नजर काढायला हवी आहे? कारण मी सांगते तुम्हाला, आपल्याकडे प्रत्येक गोष्टीची अतिशयोक्ती सुद्धा होते. म्हणजे कधी कधी दृष्ट लागली आहे म्हणून मेडिकल हेल्प न घेता तो माणूस जातो सुद्धा. बरोबर आहे. सो कसं समजायला बघा, दृष्ट लागते नाही अशातला भाग नाही. सकारात्मकता आहे तशी नकारात्मकता आहे. दिवस आहे तसा अंधार आहे. तसा ऑरा तुमचा डिस्टर्ब करणाऱ्या काही गोष्टी असतात. आणि असं नाही की खराब माणसाचीच नजर लागते. एक उदाहरण देतो तुम्हाला की एक करोडपती माणूस आहे, फुल त्याच्या घरात भरपूर खाऊ आहे आणि त्याला 10 दिवस आपण जेवायला द्यायचं नाहीये आणि 11व्या दिवशी त्याला आहे ना वडापावच्या ठेल्यासमोर उभा करायचा. पाऊस पडतोय, भजी तळली जाते, तर 10 दिवस तो उपाशी आहे. त्याला काय होईल? त्याची नजर लागेल का नाही? मग त्याची नजर वाईट आहे का? नाही, पण त्याची नजर लागणार, कारण त्याची वासना तिथे गेलेली आहे. एखाद्याचा संसार चांगला चाललाय आणि एखाद्या बाईचा संसार खूप खराब चाललाय. तिला असं वाटत नाही की हिचं वाईट व्हावं, पण तिला असं वाटतं की माझं नाही खरं. मग ती निगेटिव्हिटी होती तुमच्या अवतीभोवती, तुमच्या ओऱ्याला डिस्टर्ब करायला. एखाद्याची नजर लागली म्हणजे तुम्ही मरता हे चुकीचं आहे, नाही तुम्ही बरबाद होता हे चुकीचं आहे, तो अवडंबर झालं. हा काही काळाकरता ती नजर डिस्टर्ब करते. ती कोणाला करते? हलक्या मनाच्या माणसाला. अच्छा, जो त्याचा जास्ती विचार करतो त्याला. पण त्यात सुद्धा म्हणजे अर्थात त्याच्यात सुद्धा राशी आहेत. काही ठराविक राशीच्या लोकांना कायम नजर लागते. फॉर एक्झाम्पल कर्क राशीला नजर लागते, तुळेला नजर लागते, मिथुनेला. कारण हे लोक खूपच म्हणजे जे लोक जास्ती स्वतःला दाखवायचा प्रयत्न करतात त्या लोकांना नजर लागते, कारण ते लोकांच्या नजरेत येतात ना. नजरेत आले तर मग माझा विचार काय तुमच्याबद्दल चाललंय तुम्हाला काय माहिती. कदाचित वाईट डोक्यात येऊ शकतो, कदाचित मग तो तुमच्या भोवती अटॅक करतो. आणि मग दृष्ट किंवा नजर काढायचा अगदी सोपा आणि रामबाण आपोआपच निघते. यासाठी नामस्मरण, देवधर्म, देवाची पूजा करणं. देवा तुम्हाला निगेटिव्ह, हे बघा, तुमच्या घरात उंदीर मरून पडला तर एक तर तो काढून टाकायचा, किंवा घाण वास येतो तर स्प्रे मारायचा किंवा अत्तर लावायचं. ते लावलं की ऑटोमॅटिक असं झालं. अंधार घालवायचा असेल तर दिवा लावा. तसं जर नजर लागली असेल तर चांगली नजर तुमच्याकडे पडू द्या. म्हणजे देवाच्या नजरेसमोर जा, एखाद्या संताच्या नजरेसमोर जा, तुमच्या आईबापाच्या जवळ जा. त्याने असं केलं तरी तुमची नजर निघते ना. त्याला वेगळं करायची काय गरज? अगदी. सर, आपण मगाशी एक बोललो, पण आता मी मुद्दाम ते प्रश्नाच्या ह्याच्यात घेणार आहे. कारण तुमच्या काळात बहुतेक लग्न पत्रिका जुळवून व्हायची, पण एव्हाना मला समजलंय की तुम्हाला विस्तवाशी खेळायला खूप आवडतं. सो तुमची आणि तुमच्या सौंची म्हणजे सौ अश्विनी आनंद पिंपळकरांची पत्रिकेतले किती गुण जुळले होते? 13 गुण जमते. आणि तरी बरं चाललंय सगळं, काही प्रॉब्लेम नाही. मुलं बाळ आहेत, सगळे काही आहे. ह्याचं लॉजिक सांगितलं ना मी तुम्हाला. माणसाने प्रत्येक गोष्टीला ऍडजस्ट करायला शिकलं तर काहीच प्रॉब्लेम होत. म्हणजे आता माझ्या मुलाचं लग्न झाले, लोकांना असं वाटतं सून घरात येणं म्हणजे वैरीण आणणं. त्यांची मानसिकताच ती असते की आता ती घरात आली की भांडणं होणार, सासू सुनांचं पटणार नाही. म्हणजे विचारात सुरुवात होती निगेटिव्ह पहिली. पण आम्ही हे शिकलोय की तुम्ही विचार सकारात्मक करा, काही प्रॉब्लेम होत नाही. बरोबर. म्हणजे अगदी मुलाचं लग्न झालं आम्ही, तर आम्ही लग्नात जाहीर केलं की मुलगी दर महिन्याला 4 दिवस कंपल्सरी तिच्या माहेरी जाईल. लोकांसमोर जाहीर केलं. दर 3 महिन्यातनं 15 दिवस ते आमच्याकडे येतील, किंवा 6 महिन्यातनं, पुढच्या 6 महिन्यात 15 दिवस आम्ही त्यांच्याकडे जाऊ, मग फिरायला जाऊ किंवा एकत्र जाऊ. मुलगी शिकली, सवरली, तिचे काय असेल ते तिचं तिच्यापाशी राहील, त्याच्यावरती आमचं काही संबंध नसेल. आणि तिने तिच्या पद्धतीने स्वतंत्र जगावं. ती आम्हाला 12ला उठली तरी चालेल, तिने घरात काही काम नाही केलं तरी चालेल. अरे बापरे, सगळं हे पॉझिटिव्हली घेतलं. असं झालंच नाही ना. लकी गर्ल आहे. आज तुम्हाला सांगतो, आज माझ्या सुनेसारखी, माझ्या मुलीसारखी, माझ्या मुलाबाळांसारखी देवाच्या कृपेने टचूड सगळं छान आहे. कारण बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो ना. जर माझी मुलगी जर थकली आहे अभ्यास करून, जर ती 11पर्यंत झोपली आहे, तर ही पण शिकतेच आहे ना. तिच्याकडे मग तिने का अपेक्षा करायची की 5ला उठून झाडून काढावं, हे करावं? ते सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. माणसाने बदललं आणि इगो सोडला ना तर काही प्रॉब्लेम नाही. खरं. म्हणजे आमच्याकडं घरामध्ये तुम्ही बघाल तर म्हणजे कदाचित सासूसारखा मी वागत असेल
सासरा वागत असेल पण सासू अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला सासवा सुना आणि मुलगी बघितलं तर एकमेकींच्या मैत्रिणीच वाटतील तुम्हाला. झाला माझा तो गोंधळ आल्या आल्या. सर पण तुम्ही सहमत आहात का बघा, आज काळाची गरज आहे की दोन व्यक्तींची मनं किती जुळतायत, विचार किती जुळतात. फॉर दॅट मॅटर पत्रिकेच्याही आधी मेडिकल रिपोर्ट्स चेक केले गेले पाहिजेत. त्याला काय बघा, काळ बदललाय ना त्यामुळं आहे. आता पूर्वी कसं असायचं की लग्न लवकर व्हायची, हो. आता घोडणावर आहेत. 35ची मुलगी 40चं नवरा. आता असं कुठं लग्न असतं का? त्या लग्नामध्ये असं बाबा आणि बाईचं लग्न वाटतं, नवरा नवरीचं वाटत नाही. म्हणून माझ्या मुलाचं लवकर लग्न केलं, ते नवरा नवरी वाटतात तरी. मग कशाला चेकअप करायची गरज? हे चेकअप करायची गरज केव्हा येते? आता हे बघा, धुतल्या तांदळासारखं कोणी नाही. इथं तुम्ही जर मुलगी 35ची आणि तो मुलगा तिला व्हर्जिनिटीची अपेक्षा करत असेल तर हे इम्पॉसिबल गोष्ट आहे. आणि जर ते इम्पॉसिबल आहे तर चेक करणं गरजेचं आहे. असं नाही मी म्हणत की सगळंच तसं असं, बरोबर आहे. लाखात 5-10 चांगले म्हणा, म्हणजे आणि त्यात चुकीचं असं काही नाही ना, निसर्ग धर्म आहे, असं काही चुकीचं आहे असं नाही. म्हणजे पूर्वी आमच्या काळी चारित्र्याला प्रचंड महत्त्व द्यायचं, दिलं जायचं, आजही देतात. पण आता जर तुम्ही मुलाला म्हणाल ना तर म्हणाल, तो तिला पहिला प्रश्न, तुझा बॉयफ्रेंड होता का? ते म्हणते हो होता. तुझी गर्लफ्रेंड होती का? हो. काहीच वाटत नाही त्यांना. पण इथं जर आमच्या काळात आमच्या जर बायकोला जर काही कळलं तर ते आयुष्यभर सांग सांग. म्हणजे इतकं ब्रॉड मुलं पण झाली आहेत आता. म्हणजे मुलांना नाही माहिती की आपल्या बायकोचे बॉयफ्रेंड होते, मुलींना नाही माहिती की आपल्या. म्हणून आमचं म्हणणं आहे की वेळेत लग्न करा. अगदी. तुम्ही 20-22 काय आहे क्रायटेरिया? 21 वर्षाचा आहे ना मुलीचा मुलाचा, करा ना 21व्या वर्षी. हा ती सेटल नाही ना, असं कशी होती ती सेटल होतात बरोबर. आपल्याला ती म्हणजे काय ना, आपल्याकडे तो विजन नाहीये. मारवाड्याची का सेटल होतात, गुजरातीची का होतात, सिंधीची का होतात, मग आपलीच का होत नाहीत? विजनच नाही ना. हो, अलग लक्षात. यांना आपल्या डोक्यात एकच, शिक नोकरी कर. काय नोकरी कर? काही गोष्टींमध्ये कमी तर कमी बोललेलं बरं, त्यातलीही एक साधं आहे. सर, सोलसामचा एक शेवटचा प्रश्न. एखादा धडा जो आयुष्याने तुम्हाला शिकवला आणि जो तुम्ही आमच्या व्ह्युअर्स बरोबर शेअर करू इच्छिता. आता धडे तर फार शिकलो, पण मला असं वाटतं कोळशी उघडण्यात काय मजा नाही. मी तुम्हाला म्हटलं ना की तुमच्या जीवनात कुत्री मांजरी पण तशी येत नाही. तुम्ही कोणाचं तरी घोडं मारलंय ते या जन्मात तुमचं गाडं मारतं. त्यामुळे मला नाही वाटत काय त्याच्यात म्हणजे ठीक आहे. पण माझ्या आयुष्यामध्ये शिकलेली एक गोष्ट म्हणजे प्रचंड विश्वास ठेवून जेव्हा विश्वासघात होतात ते थोडेसे धडे मिळाले खूप. पण तरी मी विश्वास ठेवणं सोडलेलं नाही. मी ज्यांची नाती नाही त्यांच्याशी नाती जोडली, त्यांच्याशी समजा आर्थिक व्यवहार केले, त्याच्यातनं समजा लाखो करोडोचं नुकसानही झालं असेल, पण मी ते सोडून दिलं. कारण काय की ते कुठेतरी लिहिलेलं होतं. एवढे आपण हुशार असून पण जेव्हा फसतो किंवा नुकसान होतं ते भरून पण निघतं. पण ज्यानं फसवले त्याच्या कर्माची फळं तर त्याला भोगावी लागणार आहे. त्यामुळे आयुष्यभरात हे शिकलो की चांगल्या माणसाला खराब करायचं काम आहे ना विश्वासघात करतो. आणि म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. म्हणजे मी तर करत नाही. मग काय होतं कधी कधी चांगल्या माणसावर पण मग विश्वास ठेवायला थोडीशी भीती वाटते. अगदी. पण मी तसं करत नाही. मी ते शिकलोय की नाही, जीवनातनं हे शिकलोय की कोणी चांगलं भेटू शकतं तर कोणी वाईट पण भेटू शकतं. आणि वाईट झालं तर आपलं कर्म आणि चांगलं झालं तर नशीब. वा, थँक्यू सो व्हेरी मच. थँक्यू. साईराम. वास्तुशास्त्र हे काहींसाठी सायन्स तर काहींसाठी अंधविश्वास. वास्तूची दिशा बदलून आपल्या आयुष्याची दशा बदलायची का मग फक्त आपल्या नेगेटिव्ह विचारांना पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करून आयुष्य जगायचं हे तुम्ही ठरवायचं. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, वास्तू ऑलवेज सेज तथास्तु. With that, we conclude on Soulsome today. Do like, share, subscribe and comment on Soulsome with Sarika, where we bring to you yet another person behind the persona. Till then, take care guys. Remember, life is short. Live it fully, love unconditionally and laugh out wholeheartedly. Thank you and God be with all of us.